Welcome. It is my pleasure to introduce the story of Kirloskarvadi to you. You will now see the story of Kirloskarvadi as told by people who have lived there, who were born there, who worked there, and made it into one of the best industrial townships in India. पुणे बंगलोर रेल्वे मार्गावर कराड आणि सांगलीच्या मध्ये किर्लोस्करवाडी हे स्टेशन लागतं. 100 वर्षापूर्वी या स्टेशनचं बाह्यरूप बरंचसं असंच होतं, मात्र त्याचं नाव होतं कुंडल रोड. ही समोर दिसतीये ती औन संस्थांची त्या काळची धर्मशाळा. लक्ष्मणराव किर्लोस्कर आणि त्यांच्या सर्व सहकार्यांची ही पहिली मुक्कामाची जागा. गावात शिरण्यापूर्वी उजव्या हाताला दिसते ती पुतळ्याची बाग, कारण इथंच मम्मांचा म्हणजे राधाबाई किर्लोस्करांचा पुतळा होता. शिवाय ही बाग गावातल्या स्त्रिया आणि लहान मुलं यांचं एक आवडीचं ठिकाण होतं. हे पोस्ट ऑफिस आणि त्याची इमारत याही किर्लोस्करवाडीच्या जुन्या खुणाच आहेत. तसंच हे डावीकडचं कॅन्टीनही, नंतरचे हे अद्ययावत VIP गेस्ट हाऊस ते मात्र अगदी ताजं आणि नवं आहे. ही जी डावीकडे कार पार्किंगची जागा दिसतेय ती ऐतिहासिकच मानावी लागेल, कारण इथंच किर्लोस्कर प्रेस होता. किर्लोस्कर, स्त्री, मनोहर ही मासिकं इथूनच निघत होती. त्या विक्रमी मासिकांच्या निर्मितीचे हे पहिले 3 सूत्रधार शंवा किर्लोस्कर, नाधो ताम्हनकर आणि गपाम विजापुरे. हे लक्ष्मणराव किर्लोस्कर आणि त्यांच्या पत्नी राधाबाई म्हणजे किर्लोस्करवाडीच्या लहान थोरांचे पप्पा आणि मम्मा. हे बिझनेस ऑफिस आणि हे कारखान्याचं मुख्य प्रवेशद्वार. पुतळ्यांच्या बागेतला मम्मांचा पुतळा आता इथं आलाय. हे किर्लोस्करवाडीचं हॉस्पिटल. हे डावीकडचे वटवृक्ष हेही वाडीचे पुरातन रहिवासीच. त्यांच्याशी वाडीचं सांस्कृतिक भावजीवन निगडित आहे. वामोत्संगतां तस्य सावित्री ब्राह्मणा प्रियां आदित्यवर्णा धर्मज्ञा साक्षमालाकरा तथा धर्मराजा पितृपतिं भूतानां कर्मसाक्षिणां
वटमूले ब्रह्मसावित्रीभ्याय नमः ध्यायामि. असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं, असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली, हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली. हे पुढे दिसतंय ते वाडीचं गणपती गेट, कारण तिथं पूर्वी छोटंसं गणपतीचं देऊळ होतं. तिथून डावीकडे वळलं की लागतं मायाप्पाचं देऊळ. हा धनगरांचा देव. वाडी वसण्यापूर्वीची ही पुरातन वास्तू. हे देवळ फार पूर्वीच आहे. इथं संपूर्ण माळरान होतं पूर्वी आणि इथं निवडुंग होतं. पूर्वी हे जुने कौल असतात ना का कुंभारी, तसं हे देवळ होतं. दगडी आणि पांढरीची माती असं देऊळ होतं आणि सोप्याला खान त्याचं लाकडी. तिथं पुन्हा शाळा केली देवळाच्या सोप्यात. हे सगळं बघितलंय मी. शंतनराव किर्लोस्कर इथं शाळा शिकलेत देवळात. किर्लोस्कर कंपनी व्हायच्या अगोदर पलूचे धुंडराम महाराज इथं यायचे आणि ते काय म्हणायचे तर, ह्यो आता निवडुंगाचा माळा आहे ना, दिसतोय का निवडुंगाचा माळ? अरे इथं दिवसा दिव लागत्याल. अरे धुंडी महाराजाचं सबूत आहे. सोन्याचा धूर निघल, सोन्याचा धूर इथं बघाल बघाल मग. तर ती परिस्थिती आता आली बघा. मुळातल्या या ओसाड निवडुंग्या माळावर ही पहिली घरं झाली ती या मायाप्पाच्या देवळाला लागून. ब्रिटिश बांधणीची ही जुनी वास्तू हे वाडीतलं एक लक्षणीय ठिकाण. खेळाचं मैदान, सोशल क्लब आणि हे गणपतीचं नवं मंदिर. त्या जुन्या देवळातल्या गजाननाच्या मूर्तीची इथं नव्यानं प्रतिष्ठापना केली आहे. लक्ष्मणराव आणि त्यांचे पहिले सहकारी यांची ही घरं. त्यातलं हे किर्लोस्कर हाऊस. हे त्यांचं झोपडी वजा अगदी पहिलं घर. आणि या दगडी इमारतीत पप्पा आणि मम्मांचंच मुख्य वास्तव्य झालं. हा किर्लोस्कर हायस्कूलचा परिसर. हे वाडीतलं हनुमान मंदिर आणि त्यातली औंधाच्या शिल्पकारानं घडवलेली बलदंड मूर्ती. आमच्या इथं जी तालीम होती, कोल्हापूरला इतके मोठे मल्ल झाले तरी तिथं नसेल अशी तालीम आमच्या किर्लोस्करवाडीला होती. किर्लोस्करवाडीला मोठ्याच्या मोठा हौदा होता. त्यात मी कुस्ती खेळायचो, उत्तम कुस्ती खेळायचो. सखाराम येसुगडे हा गणपत आंदळकर बरोबर लढलेला पठ्ठा त्यानं मला डाव शिकले होते. आणि मी त्यानंतर पलसाच्या, दुधोंडीच्या, आमणापूरच्या कुस्त्यांच्या फाडामध्ये कुस्त्या खेळले थोडे मार. इथून दिसू लागते ती वाडीची वस्ती. आखीव रेखीव रस्ते, छोटी टुमदार घरं, अंगणं. या अगदी अलीकडच्या नव्या इमारती. वाडीचं पुढचं रूप हे असं असणार आहे. हे सगळं पाहताना असं लक्षात येईल की वास्तूंची ही परिवर्तनं पाहताना आपण नकळत काळाचा प्रवासच उलगडत चाललोय. हे हुतात्मा स्तंभ उद्यान. याची गोष्ट पुढे ओघात येईलच. खेळ हे किर्लोस्करवाडीचं अविभाज्य अंग.
कालही आणि आजही. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी. आता आपण जो टुमदार गाव पाहिलात, इथं 100 वर्षापूर्वी एक निवडुंगा माळ होता. काट्यांच्या जाळीने भरलेला, साप आणि विंचवांचा वावर असलेला. आता आपण जी दीपमाळ पाहतोय ही वाडी वसण्याच्या पूर्वीची वास्तू आहे. एका अर्थी या सगळ्या 100 वर्षाच्या इतिहासाची साक्षीदार आहे. तो इतिहास सुद्धा एकांगी नाही, एक चरित्र आहे. एका द्रष्ट्या व्यक्तीचं, एका उद्योगाचं, उद्योग समूहाचं, एका सांस्कृतिक धुरीण असलेल्या गावाचं आणि खरं म्हणजे एका कालखंडाच्या इतिहासाचं. हा इतिहास सुद्धा फक्त 100 वर्षाचा नाही, तो जवळजवळ 150 वर्षाचा जातो. कारण इथे जेव्हा लक्ष्मणराव उतरले तेव्हा ते 40 वर्षाचे होते. याचा अर्थ त्यांचं जे पहिलं फाउंडेशनचं आयुष्य आहे ते आपल्याला पाहावं लागेल. आणि असं म्हणता मग लक्षात येतं की तो 150 वर्षाच्याही मागे आपण जातो. कारण प्रथम डोळ्यासमोर येतो तो किर्लोस्कर घराण्याचा वंशवृक्ष. इसवी सन 1691 पासून उपलब्ध असलेल्या किर्लोस्कर वंशवृक्षाची एक शाखा मराठी संगीत रंगभूमीच्या परंपरेचा भरभक्कम पाया रचणारे बलवंत पांडुरंग तथा अण्णासाहेब किर्लोस्कर यांच्यापर्यंत पोहोचते. सुमारे 125 वर्षापूर्वीची त्यांची संगीत शाकुंतल आणि संगीत सौभद्र ही नाटकं आणि त्यातली अवीट नाट्यगीतं ही आजही ताजी टवटवीत वाटतात. आणि त्याच वंशवृक्षाची दुसरी शाखा पोहोचते ती महाराष्ट्रातील उद्योजकतेची परंपरा सुरू करणारे औद्योगिक क्रांतीचे प्रवर्तक लक्ष्मणराव किर्लोस्कर या नावापाशी. त्या वंशवृक्षावरच्या नोंदीनुसार हे मूळचे कोनकर, परंतु कोकणातील किर्लोस गावाची सनद मिळाल्यामुळे ते किर्लोस्कर झाले. या कोकण प्रांतातून महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जी अनेक घराणी बाहेर गेली आणि लोकोत्तर झाली, नाव त्यांनी मिळवलं. अशामधलं किर्लोस्करांचं एक घराणं. या माझ्या गावापासून थोड्या एक 10-12 किलोमीटर अंतरावर किर्लोस नावाचं एक सुंदर रमणीय असं खेडं आहे. ते किर्लोस्करांचं मूळ गाव. किर्लोस्कर घराण्याचा इतिहास त्या गावाशी निगडीत आहे. हे किर्लोस्कर इथून गेले जवळजवळ 150 वर्षापूर्वी. किर्लोस्करांचा सगळे कारखानदार जे नावारूपाला याला आले त्यांचं हे मूळ गाव किर्लोस आहे. काही पिढ्यापूर्वी ते स्थलांतर करून बाहेर पडले, पण त्यांची आठवण अजून सगळ्या लोकांना आहे. अवशेष म्हणाल तर हे जे 4 कोपरे आहेत हे 4 सोप आहेत. पूर्वी चौसोपी घरं असायची पूर्वी ना, ही मागची पडवी. खालून पाटाचं पाणी जात असे इथे. त्या पाणी आणण्यासाठी, हे करण्यासाठी, जाण्यासाठी, येण्यासाठी हा एक अवशेष म्हणायला हरकत नाही. पावटण म्हणजे ह्या खाली उतरायच्या पायऱ्या. इथून ही किर्लोस्कर मंडळी कर्नाटकातील गुर्ल होसूर इथं स्थलांतरित झाली. धरणाच्या पाण्याखाली गेल्यामुळे हे गुर्ल होसूर आता नकाशावर नाही असं ऐकून होतो. पण निदान ते धरण आणि पाणी तरी पाहू अशा विचारानं आम्ही सौंदत्ती जवळच्या मलप्रभा धरणापाशी गेलो. आणि काय आश्चर्य, त्या पाण्यातून वर आलेले गुर्ल होसूर गावाचे हे अवशेष आम्हाला दिसले. 2 मंदिरं आणि केवळ पाणी ओसरल्यावरच दिसणारी ही मूर्ती. जणू काही त्या जलसमाधी घेतलेल्या गावानंच आम्हाला आपलं दर्शन दिलं.
हा योगायोग सुखद होता, कारण याच भाग्यवान गावात अण्णासाहेब किर्लोस्कर जन्मले आणि लक्ष्मणराव किर्लोस्करही. लक्ष्मणरावांचे वडील काशीनाथ पंत हे यानंतर आपल्या कुटुंबासहित धारवाडला आले. काशीनाथ पंत, त्यांच्या पत्नी आनंदीबाई आणि बट्टू अक्का, दुर्गाताई, रामअण्णा, वासुदेवराव आणि लक्ष्मणराव ही मुलं, असा हा परिवार होता. हे धारवाडचं 200 वर्षांपूर्वीचं मंदिर. बालवयातले लक्ष्मणराव या देवळात भरणाऱ्या शाळेत शिकत होते. हा सगळाच इतिहास आपल्याला कळतो तो शंतनूराव किर्लोस्करांच्या आत्मचरित्रातून, कॅक्टस अँड रोजेस. Uncle Ramanna had passed his matriculation examination and got a job as a teacher. Uncle Vasudev Rao completed medicine from Grant Medical College, Bombay, and set up practice at Solapur. Lakshman Rao's failure to master the 3 R's must be laid at the door of his devotion to 2 hobbies. The first of these was to take apart any mechanical object that he came across and reason how and why it worked. The second was to paint. He would draw or paint with anything he could, chalks, even pieces of charcoal. श्री दास गणू विरचित. अखेर एके दिवशी शालेय शिक्षणात आपल्याला रस नाही हे लक्ष्मणरावांनी आपल्या वडिलांना सांगून टाकलं आणि त्याऐवजीचा आपला पर्यायही. शुभम भवतु. आबा, मी उद्यापासून शाळेला जाणार नाही. अरे मग काय करणार तरी काय तू? मला चित्रकला शिकायचंय, मुंबईला जाऊन. मी रामू अण्णालाही सांगितलंय, त्यांची संमती आहे. होय का रे? होय आबा, जाऊ दे त्याला मुंबईला. लखू हुशार आहे, मेहनती आहे, मला त्याच्याविषयी पूर्ण खात्री आहे. अरे पण आपली परिस्थिती. आबा, तुम्ही त्याची काळजी करू नका. मी माझ्यापुरतं कमवीन आणि शिकेन. आणि मी हे आहे ना, मी त्याला नियमित पैसे पाठवीन. म्हणजे तुम्हा दोघा बंधूंचं ठरलेलंच आहे, मी फक्त होय म्हणायचं, हो ना? तेव्हांची म्हणजे सुमारे 125 वर्षांपूर्वीची मुंबई खूपच वेगळी होती. प्रशस्त, शांत, रस्त्यावर रहदारीही माफक. ठरल्याप्रमाणे जे स्कूल ऑफ आर्ट्स मध्ये लक्ष्मणरावांनी प्रवेश घेतला. उत्साहात शिक्षण सुरू झालं, पण पेंटिंगचा अभ्यासक्रम सुरू झाल्यावर त्यांच्या लक्षात आलं की आपण कलर ब्लाइंड आहोत. सगळे रंग आपल्यासाठी एका अर्थानं ब्लॅक अँड व्हाईटच. म्हटलं तर हा धक्काच. पण त्यातून त्यांची मूळ वाटच बदलली आणि ते मशीन ड्रॉइंगकडे वळले. एका अर्थानं आपल्या खऱ्याखुऱ्या मूळ वाटेकडे आले. त्याच सुमाराला VJTI सुरू झाली होती. तिथे एका मशीन ड्रॉइंग शिकवणाऱ्या शिक्षकाची गरज होती. साहजिकच लक्ष्मणरावांनी अर्ज केला. इंटरव्ह्यूमध्ये त्यांना एक मशीन ड्रॉइंग काढून द्यायला सांगितलं गेलं. My father did such a good job that the principal was highly impressed and straightaway appointed the young man as assistant teacher of mechanical drawing on a salary of ₹45 per month. While at the institute, he regularly and attentively read American Machinist, Scientific American, and Foundry, subscribing to all of them as soon as he had saved enough money. He worked in the institute's workshop, which was well equipped with the newest machines, all of which he learned to install, operate, repair, dismantle, and reassemble. Next, he accepted jobs like making copies of machine drawings, installing them, and repairing them. एके दिवशी लक्ष्मणरावांनी मुंबईच्या रस्त्यावर एक नवलाईचं वाहन पाहिलं. केवळ 2च चाकं असलेलं. पुढचं चाक मोठं आणि मागचं लहान. एक पारशी माणूस त्यावर मोठ्या डौलात चालला होता. जिज्ञासू स्वभावाच्या लक्ष्मणरावांनी लगेच त्या सायकल नामे वाहनाचा शोध घेतला. दरम्यान आपल्या परिचयाच्या रूढ स्वरूपातल्या सायकली बाहेर आल्या होत्या. त्यातली मुंबईतील एजन्सी लक्ष्मणरावांनी मिळवली आणि बेळगावला सायकलचं एक दुकान काढलं. आणि सायकली आल्यानंतर आता त्या सायकली शिकायच्या कशा? दुचाकी. आत्तापर्यंत दुचाकी म्हणजे बैलगाडी, टांगा, त्याच्यात नुसतं आपण बसायचं. पण चालवणारा गाडी बंद. तर सायकलीवर बसताना स्वतःच बसायचं आणि स्वतःच ती चालवायची. हे कसं? याच्यासाठी त्यांना पहिल्यांदा एक सायकल शिकवणाऱ्या माणसांची बॅच तयार करावी लागली.
आणि ती तयार झाल्यानंतर बेळगावचं फार जुनं साप्ताहिक 143 वर्षाचं, त्या साप्ताहिकामध्ये त्यांनी जाहिरात दिली. सायकलच्या सीटवर बसून स्वतःचा तोल कसा सांभाळावा इत्यादी गोष्टीचे प्रात्यक्षिक आज रोजी खडेबाजार रस्त्यावर दाखवले जाणार आहे. दोन्ही बाजूला रस्त्यावरती खूप गर्दी जमायची लोकांची. हल्लीच्या भाषेत रोड शो म्हणतात त्याला. तर त्याप्रमाणे लोक जमले की सायकल रस्त्यावरती आणायची. शिकवणारे लोक दोन्ही बाजूला उभे राहायचे आणि ते कसं बसायचं ते आपल्याला थोडं करून दाखवू का? सायकल अशी, पुढं हँडलच्या मुठी अगोदर अशा ओढम्या होऊन धरायच्या. अशा ओढम्या होऊन धरल्या की पाठीमागच्या चाकाला एक अशी पिन असायची. त्या पिनवरती डावं पाऊल ठेवायचं. डावं पाऊल ठेवल्यानंतर मग हॉपिंग करत असं उड्या मारत मारत पुढं जात असत आणि मग एकदम सीटवर बसायचं. सायकल चालवणार मी पहिली बाई. मला सायकल कशी फार हौस. ते भाऊ वगैरे काही शिकवत नसत. मग भावांची सायकल बाहेर ठेवली की सायकल घेऊन पाटीलमध्ये पाय घालून हिंडायचं आणि अशी सायकल मी शिकले. रस्त्यात आम्हाला लोक बघायला उभं राहायची. कोणी वात्रट माणसं खडे मारायचे, निंदा करायचे, मध्ये मध्ये काय ते टाकायचे, पुष्कळ मजा करायचे. पण आम्ही कशाला, मी तर कशाला, मला भीती ठाऊकच नाही. आय यूज टू फाईट विथ द चिल्ड्रन. सायकलीचा व्यवसाय जोम धरू लागला म्हटल्यावर लक्ष्मणरावने थेट परदेशातील मूळ कंपनीशी पत्रव्यवहार केला आणि एजन्सी मिळवली. त्यानिमित्तानं किर्लोस्कर ब्रदर्स ही संज्ञा प्रथमच अस्तित्वात आली. The year was 1889. According to tradition, my father was now ripe to enter the second stage of the Hindu fourfold path, to put bachelorhood behind him and become a householder. The choice was the younger daughter of a sonless widow. The girl was young and pretty. The wedding ceremony was well arranged. पण लक्ष्मणरावांच्या विधवा सोवळ्या सासूबाई मात्र अंमळ हिरमुसल्या होत्या. नक्षत्रासारखी नागूताई आहे माझी. तिला कसा मामलेदार नवराच हवा. फिरायला घोडा गाडी, स्वयंपाकाला ब्राह्मण, घरात नोकर चाकर, अंगावर मनभर दागिने, असा थाटमाट हवा. लग्नानंतर लक्ष्मणरावांनी गिरगावात आपलं बिऱ्हाड थाटलं. राधाबाईंना स्वच्छतेची आणि घर सजवण्याची खूप हौस होती. पण त्यातूनच एक मजेदार घोळ उद्भवला. कौतिक आहे हो राधाबाई तुझं. घर कसं आरशासारखं लख्ख ठेवलेस. नाहीतर तू यायच्या आधी बाई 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 किरडा बरा. हो, पण यांची ती खोली ती नाही हो मनासारखी आवरता आली. का गो, कोपरा स्वच्छ केलायस की. पण त्यांचं ते टेबल. हो बाई, काय काय अडगळ आणून ठेवतोय त्यालाच माहिती. भंगारवाल्याला देऊन टाकू का हो? अगं पण मामा देऊन टाक, तेवढे 4 पैसे मिळतील. अरे, कुणी हात लावला माझ्या टेबलाला? सगळ्या महत्वाच्या वस्तू गायब झाल्यात. फेकून दिल्यात की काय? शंभू, हे पैसे घे, दे त्यांना. मी पण मामा. अरे खातो की काय, तू देऊन टाकते. मामा, मामीने दिले. काय आहे? माझ्या महत्वाच्या वस्तू सगळ्या देऊन टाकल्या आणि वरती दिडक्या नाचवत आहेत. खबरदार पुन्हा माझ्या खोलीत पाय टाकला तर सांगणं मोडीन. In 1897, my father was passed over for promotion at the institute in favor of an Anglo-Indian. He could not tolerate this injustice. He resigned his job. My father took on several jobs. He hankered after a small manufacturing business of his own. 2 attempts failed. One was to make shirt buttons, and the other was small paper boxes, which chemists and doctors then used for pills and ointments. नोकरी सोडून व्यवसाय करायचा म्हटल्यावर भांडवलाचा अभाव ही गोष्ट ओघानच आली. या चिंतेत असताना राधाबाईंचं एक दुसरंच लोभस रूप लक्ष्मणरावांना पाहायला मिळालं. पैशाची अडचण आहे ना, मी थोडी मदत केली तर.
फार नाही आहेत. फार नाही आहेत याचं मोल करताच येणार नाही राधा. माझ्यावर विश्वास ठेव. याच्या कितीतरी पट भरपाई करीन मी. ती तर आत्ता या क्षणी सुद्धा झाली. 1896 साली मुंबईत प्लेगची धाड आली. शहरात अनर्थ ओढवला. राधाबाईही त्यात सापडल्या. थोडक्यात निभावलं. डॉक्टर म्हणत होते प्लेगची लागण होता होता वाचलीस. देवाचीच कृपा. रामवण्णांचं पत्र आलंय. इथे सायकलच्या दुकानाचा जम चांगला बसलाय. शिवाय इथं इतर उद्योगधंद्यांच्या संधी सुद्धा आहेत. एकत्र मिळून काम करूयात. बेळगावी परत या. राधा, आपण मुंबई सोडतोय. खरंच? देवाची कृपा. आई, तर देवाचा काय संबंध? एक तर रामवण्णाची म्हण किंवा माझी तरी. बेळगावात आल्यावर केवळ सायकल विक्रीत लक्ष्मणरावांचं मन रमणं शक्यच नव्हतं. त्यांच्या स्वभावाला स्वतंत्र उत्पादन हा एकच पर्याय मानवणारा होता. It now occurred to my father that he could earn a steady income only by making his own products, which he could sell in the surrounding area. He built a small hut as an extension to his shop, bought a few tools and fixtures and started to make fodder cutters. This fodder cutter of 1901 was the first Kirloskar product. I also believe that it was the first Indian-made product which was sold under its own brand name. Until then, most Indian manufacturing facilities were for textiles. But this was the first engineering product and it was sold with an Indian brand name. When sales picked up, my father bought an engine of 2.5 horsepower, a small lathe, a drilling machine, and a small emery grinder, all of which he installed in the hut. He bought some more equipment, started a small foundry, and in 1904 made his first 6 plows. For nearly 2 years, however, these remained unsold. Such was the crisis through the young entrepreneur was passing when my arrival brought him the pride of fatherhood. My mother believed that this was only the beginning of God's mercies to him and his family. मुंबईत असतानाच औंधाचे युवराज बाळासाहेब पंतप्रतिनिधींशी झालेला परिचय या कठीण काळात उपयोगी पडला. औंधातल्या यमाई देवळाच्या कळसाला चांदीचा मुलामा देण्याचं आणि देवळासमोर प्रशस्त मंडप उभारण्याचं काम लक्ष्मणरावांना मिळालं. त्या निमित्तानं 3 वर्ष ते सहकुटुंब औंधात मुक्काम करून राहिले. During our stay at Aund, Diwan Jacob Bapuji's children, with whom I used to play, addressed their parents as Papa and Mama. I liked the sound of these names, which now I began to use towards my own parents. This is, incidentally, the origin of the affectionately respectful Papa and Mama by which my parents soon came to be called by one and all, and by which they are still lovingly remembered. It was during our stay at Aund in 1906 that my younger brother Rajaram was born. विक्री अभावी 2 वर्ष पडून राहिलेले ते 6 नांगर तसेच होते. पण मिरजेच्या जोशी नामक शेतकरी गृहस्थांनी ते 6ही नांगर विकत घेतले आणि संतोष व्यक्त केला. वा, छान. लक्ष्मणराव, तुमचे हे लोखंडी फळाचे सुधारित नांगर लोकांना खूप आवडत आहेत. आणखी 200 नांगरांची ऑर्डर घेऊन आलोय मी. नांगरांचं उत्पादन जोमात सुरू करायची संधी आली. पण त्यासाठी लागणारं भांडवल उभं कसं करायचं हा यक्ष प्रश्न पुन्हा उभा राहिलाच. त्या विवंचनेत असतानाच एक प्रतिष्ठित रुबाबदार गृहस्थ लक्ष्मणरावांकडे आले. रोज या रस्त्यावरून जाताना मी तुमचं काम बघत असतो. तुमचा हा उद्योग बघून माझं तुमच्याबद्दल खूप चांगलं मत झालेलं आहे. मला असं समजलंय की तुम्हाला पैशाची नड आहे. हे घ्या पैसे. परत फेडीची घाई नाही. उलट पुन्हा कधी अडचणीची वेळ आली तर माझ्याकडे या. भविष्यात सुद्धा. माझ्याकडे शब्द नाहीत. आभारी आहे. रामभाऊ गिंडे हे त्या भल्या गृहस्थांचं नाव. आजही बेळगावमध्ये रामभाऊ गिंड्यांचा जुना वाडा पाहायला मिळतो. आणि या घरात गिंड्यांचे नातू डॉक्टर गिंडे सपत्नीक राहतात. रामभाऊ गिंडेंची मी नातसून. 1963 साली ते खूप आजारी होते
आणि एक दिवशी सकाळला बघते तर एक मोठी गाडी आमच्या दाराशी येऊन उभी राहिली आणि एक सूटबूट घातलेला छान देखणा माणूस आमच्याकडे आला. कोण काय मला कळायला. म्हटलं आपण. तर म्हणाले मी शंतनूराव किर्लोस्कर. तर रामभाऊ गिंडे इथेच राहतात ना. तर म्हटलं हो. आणि मग त्यांनी आपलं सुरू केलं सांगायला की रामभाऊनी आम्हाला त्यावेळेला माझ्या वडिलांना कर्ज दिलं होतं म्हणून आज आम्ही हे दिवस बघतोय. मला खूप भरून आलं. दादांच्याबद्दल खूप अभिमान वाटला, आनंद वाटला. आम्हाला गडबड झाली, त्यांना चहा द्यावं, हे द्यावं काहीतरी. पण नाही, ते खुशीत होते. त्यांच्याशी बोलले, बसले आणि आरामात गेले. पण एवढा मोठा माणूस म्हणजे आमच्या घरी आला, अगदी सहज वावरला. खूप बरं वाटलं, खूप बरं वाटलं. After this financial arrangement, Papa and Ramu Anna now began to consider expanding the factory. But they were struck by a bolt from the blue in the shape of a notice from the Belgaum municipality to vacate their existing premises. Papa was then 40 and Ramu Anna 50. योगायोगानं नेमके याच काळात काही कामासाठी औंधचे राजेसाहेब बाळासाहेब पंत प्रतिनिधी बेळगावला आले. लखुनाना, मला असं कळलंय की तुम्हाला ही जागा सोडावी लागणार आहे. आता पुढं काय? काही कळत नाहीये. माझ्याकडे येता? अहो, आमच्या संस्थानात या. चांगली जागा देतो, पुरेसं भांडवल देतो. विचार करा आणि मग सांगा. पण आजच्या आज आम्ही औंधला परत जाण्यापूर्वी. अहो, त्यात विचार काय करायचा आहे? येतो. वा नको नाना, आमचं संस्थान छोटंसं आहे, पण जगदंबेची परडी आहे ती. अहो, या परडीतलं अन्न खाणाऱ्याचं भाग्य नेहमीच उदयाला येतं. कशी जागा लागेल तुम्हाला? कसलीही चालेल, पण जवळ रेल्वे स्टेशन असावं माल वाहतुकीसाठी. दिवाणजी, आपला तो नकाशा घ्या. हे पहा, हे कुंडल रोड रेल्वे स्टेशन, आमच्या संस्थानातलं एकमेव रेल्वे स्टेशन. इथून 3 मैलावर कुंडल गाव आहे. आता तुम्हाला किती जागा पाहिजे ते सांगा. एवढी जागा चालेल. ठीक आहे, आजपासून तह हयात ही जागा तुमची झाली. आता भांडवल किती लागेल तेही सांगा. लगेच दानपत्र करून टाकू. 10 मार्च 1910 रोजी म्हणजे धुळवडीच्या दिवशी लक्ष्मणरावांनी बेळगाव सोडलं आणि कुंडल रोड स्टेशनवर आपल्या कुटुंब कबिल्यासहित ते उतरले. स्टेशन समोरच्या धर्मशाळेत सर्वांनी मुक्काम ठेवला. बेळगावच्या मातीतून उपटून काढलेली 2 किर्लोस्करांची आणि 25 सहकारी आणि कामगारांची कुटुंब एका नवख्या मातीत आपली मुळं रोवण्यासाठी संघर्ष करू लागली. नसे रावुळी वानसे मंदिरे, नसे रावुळी वानसे मंदिरे, जिथे राबते हात तेथे हरी, जिथे राबते हात तेथे हरी. नसे रावुळी वानसे मंदिरे, नसे रावुळी वानसे मंदिरे, जिथे राबते हात तेथे हरी, जिथे राबते हात तेथे हरी. जिथे भूमीचा पुत्र गाळील घाम, जिथे भूमीचा पुत्र गाळील घाम, तिथे अन्न होऊन टाकेल श्याम, तिथे अन्न होऊन टाकेल श्याम. वसे सावळे रूप त्याचे शिवारे, वसे सावळे रूप त्याचे शिवारे. जिथे राबते हात तेथे हरी, जिथे राबते हात तेथे हरी. नसे रावुळी वानसे मंदिरे, नसे रावुळी वानसे मंदिरे, जिथे राबते हात तेथे हरी, जिथे राबते हात तेथे हरी. गळे घाम तेथे उभा श्याम आहे, गळे घाम तेथे उभा श्याम आहे. नवे धर्म रे धर्म ते रूप पाहे, नवे धर्म रे धर्म ते रूप पाहे. असे विश्वकर्मात्र माझा पुजारी, असे विश्वकर्मा
हात तेथे हरी नसे राहुरी वानसे मंदिरी नसे राहुरी वानसे मंदिरी जिथे रामचे हात तेथे हरी जिथे रामचे हात तेथे हरी जिथे रामचे हात तेथे हरी. त्यावेळची स्थिती अशी होती 100 वर्षापूर्वी की जमीन ही लाकडी नांगराला नांगरत होती आणि त्यामुळं नांगर खोल जमीन खोल नांगरली जात नव्हती. तेव्हा यावर इलाज म्हणून किर्लोस्करनं लोखंडी नांगराचं हे आणलं, लक्ष्मणराव किर्लोस्कर. लोखंडी नांगर याच्या विरोधामध्ये प्रचंड प्रचार झाला की हे काळी आई हिचं पोट फाडता येते लोखंडानं, हे आमचेच लोक प्रचार करू लागले. तेव्हा याच्या विरोधामध्ये किर्लोस्करनं बाळासाहेब प्रतिनिधींनी शेवटी भाऊराव पाटील शिक्षण संस्थेचे संस्थापक त्यांना बोलवलं. तर त्या भाऊराव पाटलांनी इथं लोखंडी नांगराचा प्रचार करण्याची जबाबदारी स्वतःवर घेतली आणि त्यांनी लोखंडी नांगर लोकप्रिय केला. भाऊराव पाटील त्यांच्या ऐन तारुण्यात काही काळ किर्लोस्कर कारखान्यात कामाला होते. नंतर ते किर्लोस्कर नांगरांचे पहिले एजंट बनले आणि त्यामुळे पुढच्या सर्व काळात वाडीच्या कुठल्याही महत्त्वाच्या सोहळ्यात कर्मवीर भाऊराव पाटलांची उपस्थिती ही एक विशेष अगत्याची गोष्ट असायची. किर्लोस्कर असं उजाडसारखं महाल, त्या ठिकाणी नोकरीला येणार कोण? त्यामुळे योगायोगाने जे हाताशी मंडळी आली त्या मंडळींचेच गुण ओळखून, त्यांचं मोठेपण ओळखून, त्यांना वाव देऊन त्यांना अधिक वाढायला कंपनीने सर्व प्रकारची मदत केली. मंगेशराव रेगे म्हणून एक कोकणातून आलेला मुलगा, माझे वडील मंगेशराव रेगे हे बेळगावच्या छोट्याशा ठळकवाडीच्या पत्र्याच्या शेडमध्ये जी लक्ष्मणरावांची छोटीशी कारखाना होता तिथं ते जॉईन झाले. मंगेशरावांनी सुरुवात केली ती हिशेब बघण्यासंबंधात. त्याचं शिक्षण किती 4 झालं असेल नसेल, परंतु कारखान्याला हिशेब ठेवायला त्या मुलाची मदत झाली आणि म्हणून तो मुलगा वाढत वाढत अत्यंत विश्वासू असल्या कारणानं कारखाना मोठा झाल्यावर सुद्धा तो कारखान्याचा चीफ अकाउंटंट झाला. तीच गोष्ट अनंतराव फळणीकरांच्या सारखी आजऱ्याहून आलेला प्लेगमध्ये सापडलेल्या कुटुंबातला हा एक मुलगा. मी अनंतराव फळणीकरांचा सगळ्यात धाकटा मुलगा. माझे वडील आज अगदी अशिक्षित आजऱ्याहून आले, बेळगावला गेले आणि पप्पांना त्यांना वाटलं की हा एक धडधाकट चांगला मुलगा आहे म्हणून त्यांनी त्याला सायकल शॉप पप्पांचं होतं तिथं, त्यावेळेला त्यांना एम्प्लॉय केला. बेळगावनंतर ते किर्लोस्करवाडी आले आणि त्यावेळेला जे काही 4-5 लोक सुरुवातीला होते ज्यांनी किर्लोस्करवाडी वसवली त्याच्यात माझे वडील होते. हा मुलगा पुढं वाढत वाढत एवढा मोठा झाला की महाराष्ट्रामध्ये फाउंड्रीचा जो व्यवसाय असतो त्यामध्ये कसल्याही प्रकारची सल्लामसलत लागली तर ती घेण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले इंजिनियर्स अनंतराव फळणीकरांचा सल्ला घेण्यासाठी किर्लोस्कर गेले. अशा प्रकारची त्या विषयातली तज्ञता त्यांनी मिळवली. दो आंखें 12 हात हा आंतरराष्ट्रीय कीर्तीचा चित्रपट एका सत्य घटनेवर आधारित होता. औंध संस्थानात औंधकर महाराजांनी 1939 साली गुन्हेगारांच्या पुनर्वसनासाठी मुक्त तुरुंगाची कल्पना साकार केली, जी आजतागायत कार्यरत आहे. पण त्याही आधी 12-15 वर्ष लक्ष्मणराव किर्लोस्करांनी त्याचं बीज रूप पिऱ्या मांगाच्या रूपात रुजवलं होतं. ही एक सामाजिक क्रांतीच म्हणता येईल. काय मास्तर, सगळं सुसूत्रपणे चालू झालं ना, का काही अडचणी वगैरे आहेत? महाराज, सगळ्या कामात सुसूत्रता आलेली आहे. प्रोडक्शनही चालू आहे, गावही आता चांगला आकार घेत आहे. पण कसं आहे, त्यातूनच एक वेगळी समस्या उभी राहिली. कोणती हो? गावाच्या संरक्षणाची व्यवस्था. बर. म्हणजे कसं आहे, आम्ही प्रत्येक घरामध्ये भाले दिलेले आहेत. गल्लीच्या टोकाला 1-1 घंटा सुद्धा लावलेली आहे आणि ती घंटा वाजली की क्षणात सगळे एकत्र जमतात. पण महाराज कसं आहे, ती व्यवस्था पुरेशी नाही. मास्तर, तुमचं म्हणणं अगदी रास्त आहे, पण हे पहा,
अहो तसं असेल तर आम्ही तुम्हाला आमचे शिपाई पुरवू शकतो ना. नाही महाराज, माझ्या डोक्यामध्ये एक जरा वेगळीच योजना आकार घेते. कोणती हो? आपल्या तुरुंगात असलेला पिऱ्या मांग याला तुम्ही माझ्या स्वाधीन करू शकाल? मास्टर, मी त्याला गावाचा सुरक्षा अधिकारी नेमू इच्छितो. मास्टर, अहो तो तर महाभयंकर दरोडेखोर आणि तोच तुमचा सुरक्षा अधिकारी? नाही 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 मास्टर, अहो हे म्हणजे चोराच्या हाती खजिन्याच्या किल्ल्या दिल्यासारखं होईल. महाराज, कुणीही जन्मानं दरोडेखोर नसतो. आणि कसं आहे, शेवटी तोही माणूसच आहे. आणि त्याच्या माणूसपणावर माझा विश्वास आहे महाराज. आणि मी त्याच्याशी सगळं बोललेलो आहे. त्यालाही साधं सरळ आयुष्य जगायचंय आणि त्याच्या साथीदारांना सुद्धा. ठीक आहे मास्तर, अहो तसं घडलं तर ती एक सामाजिक क्रांतीच होईल. मास्तर, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. हे पहा, उद्याच्या उद्या मी त्यांना तुमच्या हवाली करतो. बस. धन्यवाद महाराज. जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. किर्लोस्करवाडीचं जीवन हे महाराष्ट्रामध्ये कुतूहलाचं होण्याचं महत्त्वाचं एक कारण तिथला सुधारणावाद आहे. परंतु या गोष्टी घडल्या त्याच्यामध्ये किर्लोस्करवाडीचे जे संस्थापक होते त्यांच्या सुधारणावादी विचारांचा काही भाग होताच होता. परंतु त्यापेक्षासुद्धा मोठा भाग हा औद्योगिक क्रांतीच्या पोटामध्ये ज्या शक्ती असतात त्या शक्तीच हे सामाजिक बदल घडवून आणत असतात. साधीच गोष्ट घ्या, लक्ष्मणराव कुंडलच्या स्टेशनावर उतरले आणि समोरच्या धर्मशाळेमध्ये आपल्याबरोबर जी मंडळी आली होती त्यांच्यासह त्यांनी समोरच्या धर्मशाळेमध्ये आश्रय घेतला. तिथं बरोबर आलेल्या मंडळीमध्ये सर्व जातीची जमातीची मंडळी होती. त्यामुळे राधाबाईंची किर्लोस्करांची जिथं चूल होती त्या चुलीला लागूनच एका सुताराची बायकोची चूल होती आणि त्या सुताराच्या बायकोच्या पलीकडे एका न्हाव्याच्या बायकोची चूल होती. पप्पांच्या याच्याबरोबर रामोशी, मांग हे लोक असायचे. सगळ्या समाजाचे लोक एकत्र असायचे. असं परीट ते आमनापूरकर अशी सगळी ब्राह्मणाची लोक लायलेली. फक्त म्हणजे आमचंच एक मराठ्याचं घर आणि परटाचं एक घर. ही सगळी ब्राह्मणाची का नाही, सगळी आमच्या शेजारी होती, सगळी चांगली होती. अस्पृश्य समाजातल्या मला वाटतं एक वॉचमन होता, त्याचं लग्न जेरे आणि एका बाजूला पप्पा असं धरून लग्न लावलं होतं. हे कधीही न विसरणारे एक अतिशय संस्मरणीय अशी घटना आहे. गाव जेव्हा लहान असतं तेव्हा त्याचा कारभार किंवा त्याचं जीवन एखाद्या कुटुंबासारखंच असतं. किर्लोस्करवाडीचं हे कुटुंबाचं स्वरूप राखण्यामध्ये किर्लोस्करवाडीतल्या भगिनींची कामगिरी ही फार मोलाची आहे असं मी मानतो. आणि त्याचा पुढाकार लक्ष्मणरावांच्या पत्नी राधाबाई यांच्याकडे जातो. गोदूताई जांभेकर, पार्वतीबाई किर्लोस्कर, इंदिराबाई फळणीकर यांनीही राधाबाई किर्लोस्करांची भावना ओळखून त्यांना सर्वतोपरी मदत केली. किर्लोस्करसारखं गाव ज्या ठिकाणी कशाही स्वरूपाची अन्य मदत मिळणं कठीण, त्या ठिकाणी एखाद्या बाईचं बाळंतपण आलं तर ते करायला डॉक्टरला कुठून बोलावणार, कुठलं सुतीगृह त्या ठिकाणी तुम्ही शोधणार. त्यावेळेला स्वतः राधाबाई गोदूताईंची किंवा इंदिराबाई फळणीकरांची मदत घेऊन त्या कामगाराच्या घरी जात आणि त्या बाईचं बाळंतपण करत. आश्चर्य म्हणजे माझी आई आणि मम्मा ह्या दुपारी 2 वाजता कारखान्यात जायच्या आणि तिथं नांगर रंगवायचं काम चालायचं आणि 50-60 वर्षापूर्वी एक बाई हातात रंगाचा ब्रश घेऊन काम करण्याचा ह्या पहिलाच प्रसंग असावा असं मला वाटतं. Papa was keen on making arrangements for the children's education. He persuaded Mr. Jarandikar, primary school teacher from Kundal, to come to Kirloskarvadi in the morning. And here, in this little one teacher, one room school, I received my first 3 years of education, after which I went to Aund, Pune, and then the United States of America for higher studies. पहिला प्रथम समाज मंदिर म्हणून जुनं होतं पत्र्याचं, तिथं आमची शाळा होती. त्यावेळेला आमची पहिली बॅच होती.
ह्या शाळेमध्ये. त्यावेळेला फक्त 20 मुलं आणि आम्ही 6 मुली होतो. त्याच्यानंतर ते आम्ही जसे वरती 4थीतनं 5वीत गेलो, 5वीतनं तशी ती शाळा वाढत गेली. त्याच्यानंतर शाळेची मोठी दगडी अतिशय सुंदर अशी इमारत तयार झाली आणि तिथं पहिले मॅट्रिकची बॅच आमची 1946 साली होती. मला सांगायला मोठा अभिमान वाटतो की चंदासाहेब किर्लोस्कर, बाळकृष्ण पंत फळणीकर, जयंत गुर्जर हे माझे क्लासमेट होते. हीच एवढी शाळा होती. बाकी कुणीकडे आम्ही गेलो पण नाही, शिकलो पण. शाळा पण तवा चांगली होती होय. पण तवा त्या वेळेला पाव निम्म बेचे पाडे असं होतं. आता मॅट्रिकला जरी गेलं तर पाव निम्म येत नाही पोरासनी. प्रमोदे करूया मधु स्वागता. इंदिराबाईंनी आम्हाला सगळं शिकवलं. होय. कुठं शिकवायचे त्या तुम्हाला? त्यांच्या बंगल्यातच. होय. त्यांच्या बंगल्यात शिकवलं. सगळी याची बघायला कोण कोण कुठलं सगळ्या गाड्या घेऊन येत होते बघायला बायकांची शाळा म्हणताना. 1914च्या जुलैमध्ये साऱ्या युरोपात युद्धाचा भडका उडाला आणि पहिल्या महायुद्धाचा आरंभ झाला. किर्लोस्करवाडीच्या कारखान्याला लागणारं बीड, लोखंड आणि कोळसा यांचा पुरवठा परदेशातून होत असल्यामुळे आता त्याचा तुटवडा पडू लागला. एवढ्यात लक्ष्मणरावना समजलं की कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या संग्रही काही जुन्या तोफा आहेत. प्रयत्न केल्यावर त्या शेकडो तोफा कारखान्याला मिळाल्याही आणि उत्पादनाला लागणारा कच्चा माल मिळण्याची मोठी समस्या दूर झाली. महाराज, आपण केलेल्या मदतीला तोडच नाही. आपले अनंत उपकार आहेत आमच्या कंपनीवर. नाही कोटणी साहेब, यात उपकार कसले? नाहीतरी या तोफा गंजूनच वाया जाणार होत्या. त्यापेक्षा त्यांचे नांगर झाले तर शेतं पिकतील. आमची रयत 2 घास खाऊन सुखानं नांदेल. तेव्हा किर्लोस्करांना सांगा, कुठलीही अडचण आपत्ती आली तरी सहकार्याने आपण त्याच्यावर मार्ग काढू. चला. युद्धोत्तर काळात भारतातल्या उद्योगांना तेजीचा काळ येणार हे स्पष्ट झालं होतं. 10 वर्षात कारखान्याची वाढ जरी पुष्कळ झाली तरी त्यातून होणारा फायदा हा कारखान्याच्या वाढीसाठीच वापरायचा, हे लक्ष्मणरावांचं धोरण होतं. म्हणून लक्ष्मणरावांनी किर्लोस्कर कंपनीचं लिमिटेड कंपनीत रूपांतर करायचं ठरवलं. 1920 मध्ये किर्लोस्कर ब्रदर्स ही लिमिटेड कंपनी झाली. Papa was keen to manufacture electric motors at Kirloskarvadi. He therefore decided that Madhav should go with me and study electrical engineering at the Massachusetts Institute of Technology. My cousin Madhav lived with us, being deeply attached to Mama from his childhood. शंतनूरावच्या जन्माआधी सोलापूरच्या डॉक्टर वासुदेवराव किर्लोस्करांचा मुलगा माधव याचा सांभाळ पप्पा आणि मम्मांनी पोटच्या मुलासारखाच केला होता. त्यामुळे पुढे नवसाचा पुत्रलाभ झाल्यावरही आपल्याला 2 मुलगे असल्याचा आनंद मम्मांना वाटायचा. We got ready to leave for the United States and booked passage on a steamer leaving Bombay on the 26th of January 1922. Mama came with us to Bombay to wish us good luck. I observed Mama as she fought back the tears that filled her eyes. I climbed the gangway followed by Madhav. A moment later, I saw Mama moving her lips and thought she was trying to speak to me. But the distance and all the hubbub of the ship were too strong for her soft voice to reach me. Later, I received a letter from my cousin in which he explained that she had been telling me not to bring home an American girl as my wife. 1925 साली देशातल्या उद्योगधंद्यांना मंदीचं ग्रहण लागलं. किर्लोस्कर कारखान्याची ही कसोटीची वेळ होती. नेहमीच्या मालाला मागणी नाही, तर ज्या मालाला ग्राहक मिळू शकतील असा माल बाजारात आणण्याचा उपाय कारखान्याने योजला. एकीकडे उद्योगधंदा असा आकार घेत असताना किर्लोस्करवाडी या गावाचं सामाजिक जीवनही बहरत चाललं होतं. या कार्यक्रमांसाठी एखादं केंद्र हवं म्हणून नागरिकांनी पुढाकार घेऊन अवघ्या 20 दिवसात श्रमदानातून हे समाज मंदिर उभं केलं. ही परंपरा पुढेही चालली. आज किर्लोस्करवाडीतील जी सोशल क्लबची इमारत दिसते
तीही अशा लहान थोरांच्या श्रमदानातूनच उभे राहिले. समाज मंदिराचं बांधकाम हे श्रमदानाने करायचं असं ठरलेलं होतं. त्यामुळं सर्व लहान थोरवाडीतले लोक त्या श्रमदानासाठी यायचे. आणि मला असं आठवतं प्रभाकर पंत आणि विनोदिनीबाई हे सुद्धा आमच्याबरोबर त्या ओळीमध्ये पाट्या उचलण्यापासून सगळे ते कामं करायचे. विनोदिनी काकी त्यावेळेला जीन्स घालून एक वरती टी शर्ट घालून वरती शिडीवर चढायच्या आणि त्याच्यावर थापीने मार हे मार विटीचं हे कर आम्ही आपल्या मातीच्या पाट्या गोळा करायच्या आणि वर द्यायच्या. अशी कामं आमची चालायची. प्रहर काका वॉज वन मेंबर ऑफ दॅट जनरेशन, म्हणजे मोठा आबा, राजा काका, प्रहर काका आणि रवी काकांच्यामध्ये, की ज्यांनी ठरवलं होतं की मी इंजिनियर होणार नाही आणि मला शेती करायची आहे. आणि प्रहर काका मग कॉर्नेल युनिव्हर्सिटीला गेले अमेरिकेत आणि त्यांनी तिथं BSc इन ॲग्रिकल्चर ही पदवी मिळवली. लेट 50s समटाईम ते परत आले किर्लोस्करवाडीला आणि वॉज फुल्ली इन्वॉल्व्ड इन किर्लोस्कर ब्रदर्स लिमिटेड. किर्लोस्करवाडीमध्ये बरेच वर्ष असं किर्लोस्कर नावाचं कोण नव्हतं आणि ते आल्यावर ते जे एकत्र सगळ्या लोकांना आणू शकले आणि त्यांनी जे एक फिलिंग आणलं की वी आर वन फॅमिली इन किर्लोस्करवाडी. आय थिंक दॅट वॉज हिज ग्रेटेस्ट रोल दॅट ही प्लेड इन किर्लोस्कर ब्रदर्स. वन मोर पर्सन आयड लाईक टू टॉक अबाउट इज बेबी आत्या, म्हणजे मोठ्या भावाची आणि सगळ्या भावंडांची बहीण. मला वाटतं घरचं नाव प्रभावती होतं पण आम्ही सगळे बेबी आत्या त्यांना म्हणायचो. आणि बेबी आत्या वॉज वन पर्सन हू आय वुड से ॲब्सोल्युटली लव्ड किर्लोस्करवाडी. ते दरवर्षी म्हणजे अगदी इन द लास्ट फ्यू इयर्स तर मला फोन करून, संजय तू सुरेंद्रला सांग मला किर्लोस्करवाडीला यायचं आहे. आणि मग कधीही त्या वेळात गणपतीच्या वेळेला कधी तिथं वाडीला गेलो की शी वॉज ऑलवेज देअर. सगळीकडं हिंडलेली असायची, म्हणजे नॉट ओन्ली इन किर्लोस्करवाडी पण आजूबाजूच्या खेड्यात सगळ्यांना भेटून यायची. आणि मग मला रिपोर्टसुद्धा मिळायचा, काय चाललं आहे, कोण काय करतं आहे, कोण काय बोलतं आहे. तोतयाचं बंड हे वाडीच्या नागरिकांनी बसवलेलं पहिलं नाटक. त्यात चक्क नाना फडणवीसाच्या भूमिकेत स्वतः शंवा किर्लोस्कर आणि जोडीला गणपतराव विजापुरे, राम गणेश मोघे यांनी भूमिका केल्या होत्या. पुढे हाच मुलाचा बाप, संशय कल्लोळ ही नाटकं देखील झाली. ना धो ताम्हणकर हे तर घरचेच नाटककार. त्यांनी स्त्री पुरुषांसाठी तर नाटकं लिहिलीच पण मुलांसाठी देखील लिहिली. त्यातीलच पारितोषिक या नाटकात पारितोषिक मिळवणारा हा मुलगा पुढे नाट्य चित्रसृष्टीतील एक आघाडीचा अभिनेता झाला, श्रीकांत मोघे. आता माझं नाटक खरं कसं काय फुललं, वडिलांनी पोवाडा म्हणायला उभा केला आणि समोर तो पडदा उघडला आणि बॉम्बे पॉईंटवरून सूर्यास्त होत असावा आणि खाली महाबळेश्वरची व्हॅली पाहावी ना तसं मला तो समोर ऑडियन्स दिसला. आणि माझा पोवाडा झाला आणि टाळ्यांचा गरज झाला आणि माझ्यातला एक नट खरं म्हणजे जन्माला आला तो तिथे. शिवरायाचा घुमे पोवाडा तुझे छातीचा बंद, शिवरायाचा घुमे पोवाडा तुझे छातीचा बंद. आले किल्ल्याच्या पोटाला पाटकरणाचा बाजा केला, आवाज महाराजाने घेतला आणि सुभेदार किल्ला घेऊन छान आला. ऐका तुम्ही किर्लोस्करकडे जवळजवळ एक अशीच डिसिप्लिन होती की 4:30चा भोंगा होऊन आणि एक अर्धा तास झालं की प्रत्येकाने काहीतरी खेळलं पाहिजे. बॅडमिंटन होतं पण बॅडमिंटन हे थोडंसं अशा ठिकाणी होतं की ते कारखान्याच्या आत होतं. त्यावेळेला बॅडमिंटनचं निराळ त्याच्याबद्दल नंदू नाटेकर बरोबर सांगूच, कारण तो आमच्याबरोबर आम्ही त्याला बोलवत असे खेळायला, खेळ त्याचा बघायला खरं म्हणजे. तेव्हा यांनी एकदा रिक्वेस्ट केली सांगलीला आले असताना की बुवा नंदू तू वाडीला काय येत नाही, आपण भरपूर बॅडमिंटन खेळू, तिकडं आमचं समाज मंदिरचा हॉल आहे आणि तुझा तो जो बॅकहँड आहे ना तो बॅकहँडची आम्हाला सेल्फ फिल्म काढायची, आम्हाला तसा बॅकहँड आला पाहिजे. आमचे छान दिवस तिथे गेले आणि ते बॅडमिंटन पुरतेच नाही राहिले. त्याच्यानंतर काही क्रिकेट मॅचेस वाडीला व्हायच्या. वाडीची क्रिकेटची टीम चांगली होती, शंभू चाबुकस्वार, नंतर आपला गुरव कुंभोजकर, फळणीकर दोघे भाऊ आणि धोंडी सुतार. वाडीत क्रिकेटमध्ये इतके मोठे लोक होऊन गेले, त्यात पहिले म्हणजे राजा गुरव, ते स्वतः वेस्ट इंडिज बरोबर ज्या वेळेला हॉल ग्रिफिथ एवढे मोठे फास्ट बॉलर जन्माला आले होते
त्याला तो बॉम्बेमध्ये पहिल्यांदा कॉमनवेल्थची मॅच खेळला. त्याच्यानंतर बघितलं तर विठ्ठल जोशी हू हॅज प्लेड मॅक्झिमम रणजी ट्रॉफीज म्हणून त्याला 45 मॅचेसचं हे आहे अवॉर्ड मिळालं. आणि ही वॉज वन ऑफ द बेस्ट, म्हणजे सोबर्स नंतर टॅनामल टाकणारा माणूस हा विठ्ठल जोशी होऊन गेला. किर्लोस्करवाडीला माझा जन्म झाला म्हणूनच मी क्रिकेट खेळलो असं म्हणलं तर ते वावगं होणार नाही. आणि महाराष्ट्राकडनं मी जवळजवळ 9 वर्ष रणजी ट्रॉफी खेळलो आणि याचं सर्व श्रेय किर्लोस्कर माझं किर्लोस्करवाडीतलं वास्तव्य आणि किर्लोस्कर जिमखाना त्यामुळेच मला हे शक्य झालं. 1915 साली धुलीवंदन म्हणजे धुळवडीचा दिवस हा कारखान्याचा वाढदिवस म्हणून साजरा होऊ लागला आणि कारखान्याच्या सामाजिक जीवनात उत्साहाला उधाण येऊ लागलं. शिमगा स्पोर्ट म्हणजे सगळ्यात मोठा कारखान्याचा वाढदिवस. हेच ग्राउंड इथंच सगळा पेंडॉल बांधलेला असायचा. फक्त मुला मुली किंवा कामगारांच्या करता त्यांनी खेळ ठेवले नाहीत तर प्रौढ म्हाताऱ्या आणि तरुण बायका विवाहित झालेल्या त्यांच्याकरता सुद्धा खेळ त्यांनी ठेवलेले होते. पण किर्लोस्करवाडीत सगळं पप्पांनी इतकं हे केलं की बायकांनी सगळं केलं पाहिजे. पोहायला शिकायचं, सायकलवर बसायला शिकायचं, हे सगळं आम्ही किर्लोस्करवाडीत लहानपणी करत होतो. अगदी तसंच स्त्रिया निर्भय व्हाव्यात हा भाग फार मोठा आहे. म्हणजे त्यांना सर्व खेळ यावे. थोडं खेळाची एक गंमत आहे. क्रिकेट न येणारे पुरुष आणि बायका असा सामना लावला मुद्दा तर पुरुष हारले आणि आम्हाला त्याचा अगदी मनापासून आनंद झाला. स्त्री पुरुष एकत्र खेळतात असं मला त्यावेळेला मालतीबाईंनी त्यातले काही उदाहरणं सांगितलेली आहेत की स्त्री पुरुष एकत्र खेळतात ही एक अतिशय नॉव्हेल अशी गोष्ट लोकांना वाटत होती. आणि नंतर शेवटच्या दिवशी ज्यावेळेला कार्यक्रम असायचा त्यावेळेला स्वतः लक्ष्मणराव किर्लोस्कर तिथे असायचे आणि त्यांच्या हस्ते सगळ्यांना बक्षीस समारंभ दिला जात असे. Eventually, I passed my examination with credit and received my Bachelor of Science Engineering degree. My studies at the Massachusetts Institute of Technology, my work on the production floor, and my stay in the United States had been a rich experience. By the end of 1926, my ship touched Ballard Pier, Bombay. As soon as I lit on the platform at Kirloskarvadi, I met Mama. I took her aside, looked into her face, now bathe in joy. Mama, see, I have come alone. Mama's smile faded. She turned her face and began to cry. Only then did I understand what my words signified to her. When I left India 4 years ago, Madhav had been with me, but he had not returned with me. माधवच्या उद्योगातील सहभागाचं स्वप्न अपुरंच राहिलं. पण योगायोग असा होता की त्याच्याच धाकट्या भावाचा फार मोठा हातभार उद्योगाला आणि गावालाही मिळाला. तो शंकर म्हणजे शंवा किर्लोस्कर. शाळेत शिक्षणात मन रमत नव्हतं. फोटोग्राफी आणि चित्रकला हे जिव्हाळ्याचे विषय होते. चित्रकार होण्याचं स्वप्न साकार करण्यासाठी शंकर भाऊ इटलीला निघाले होते. रुग्ण आईला भेटायला म्हणून किर्लोस्करवाडीला आले आणि मृत्यूशय्येवरील आईनं वचन घेतलं म्हणून वाडीतच कायमचे गुंतले. त्यांचं अनेकांगी योगदान फार मोठं आहे. पण त्यातल्या अवघ्या महाराष्ट्राला परिचित असलेलं कर्तृत्व म्हणजे किर्लोस्कर स्त्री आणि मनोहर ही मासिकं. केवळ उद्योगाची प्रसिद्धी करणारा हाऊस मॅगझिन म्हणून सुरू झालेल्या किर्लोस्कर खबरचं पाहता पाहता मराठी माणसाचं वैचारिक पोषण करणाऱ्या 3 मासिकात रूपांतर झालं. किर्लोस्कर मासिकाची एकूण महाराष्ट्राच्या वैचारिक आणि बौद्धिक जडणघडणीमध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण अशी भूमिका आहे. आजही झेपणार नाही अशा स्वरूपाच्या बुद्धिप्रामाण्यवादी विचाराचा सातत्याने पुरस्कार त्यांनी केला. म्हणजे सावरकरांचं महाराष्ट्रामध्ये पोचलेलं बरंचसं लिखाण हे सावरकर ज्यावेळी रत्नागिरीला स्थानबद्ध होते त्यावेळी किर्लोस्करमध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. म्हणजे विश्वाचा देव आणि माणसाचा देव हे जे अतिशय गाजलेला सावरकरांचा निबंध आहे हा पहिल्यांदा किर्लोस्करमध्ये प्रसिद्ध झालेला आहे.
एक वेळ अशी होती की मराठीमध्ये किर्लोस्करमध्ये काय आलं हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोचत होतं आणि नुसतंच पोचत नव्हतं तर ते बऱ्यापैकी चर्चाविषय देखील घडत होतं. श्री किर्लोस्करमध्ये जे लेख आलेले आहेत ते जे प्रश्न आत्ता अलीकडे आपल्याला भेडसावतात त्या प्रश्नांवर फार पूर्वी त्यामध्ये त्यांनी लेखकांना प्रवृत्त करून त्याच्यावरनं लेख लिहून घेतलेले आहेत. म्हणजे ज्या काळात कुटुंब नियोजन वगैरे ते मानणं सुद्धा अगदी चुकीचं समजलं जायचं त्या काळात सुद्धा त्यांनी लोकांकडनं किंवा विधवांचा विवाहाचं वगैरे लेख लिहून घेतलेले आहेत. आता हा अंधश्रद्धेचा जो विषय आहे की जो आजही लावून धरलेला दिसतो आपणाला, त्याची खरं तर सुरुवात त्या काळामध्ये किर्लोस्करवाडी त्या मासिकातून त्यांनी केली. आणि त्यावेळेला हे जे महादेव शास्त्रींच्या सारखे होते की ज्यांनी महाराष्ट्रातले जे असे बुवा होते आणि त्यांच्यावर कठोर प्रहार करणारी लेखमाला ही किर्लोस्करमधून त्यांनी लिहिली. आणि किर्लोस्करने आणखी एक वैशिष्ट्यपूर्ण भूमिका अशी घेतली की किर्लोस्करांनी प्रत्यक्ष कृतीच्या क्षेत्रामध्ये भाग घेण्याचा प्रयत्न केला. सामान्यपणे आजही कुठलं मासिक किंवा साप्ताहिक हे थेटपणे आम्ही या कृतीचे वारसदार आहोत असं म्हणत नाही. मनोहर मासिकाने एक नवीन तरुण पिढी घडवली. स्त्री मासिकातून स्त्रियांच्या प्रश्नासंबंधी, आज आता स्त्रीवादी दृष्टिकोन, स्त्रीवाद, स्त्री हक्क वगैरे आपण बोलतो, पण स्त्रियांना एक पूर्ण स्वतंत्र व्यासपीठ आणि स्त्री लेखिका, एक नव्यानं स्त्री लेखिका लिहिते आहे तर तिची सतत पाठराखण करणं, तिला प्रोत्साहन देणं, तिला लिहितं ठेवणं. तर मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या एकूण वाङ्मयीन संस्कृतीमध्ये, वैचारिक संस्कृतीमध्ये संपादकाची म्हणून जी एक भूमिका आहे ती एक त्याला स्वतःची अशी एक दृष्टी असली पाहिजे, एक भूमिका असली पाहिजे आणि त्या भूमिकेतून त्यानं एक अशी पाठराखण केली पाहिजे. अशा तऱ्हेची एक ज्यांनी अतिशय न बोलता आणि असं कुठलाही क्लेम्स न करता काम केलं, त्यात शंकर भाऊ आहेत आणि त्याच्या पाठोपाठ मुकुंदराव होते, शांताबाई होत्या. स्त्रीमासिक हे माझ्याहूनही वयाने मोठं. 1930 साली स्त्रीचा जन्म झाला तर माझा 1937 सालचा आहे. त्यामुळे मी तिथे कामाला गेले तेव्हा हे मासिक माझ्याहून वयाने अर्थातच मोठं होतं. पहिल्या अंकातलं शंकरराव किर्लोस्करांचं जे संपादकीय होतं ते माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं होतं. तिने असं लिहिलं होतं की हे मासिक केवळ स्त्रियांच्या मनोरंजनासाठी नाही आहे तर त्यांच्या विकासासाठी हे आहे, व्यक्तिविकासासाठी आहे. मला असं वाटलं की एखाद्या पुरुष माणसाने स्त्रियांचं मासिक काढावं आणि त्याच्या पहिल्या संपादकीयात एवढे महत्त्वाचे विचार मांडावेत आणि त्याचीच ओळ पुढे शांताबाई मुकुंदरावांनी चालवावी ही खूप महत्त्वाची गोष्ट होती. मला असं वाटतं की जुन्या काळापासून स्त्रीला घरामध्ये काय नीटनेटकेपणा असेल, सौंदर्य असेल हे तर सगळं देण्याचा प्रयत्न करावाच, पण तिला एक सामाजिक आणि राजकीय भान असलं पाहिजे असा एक अतिशय मोठा प्रगतिशील विचार या मासिकांच्या पाठीशी होता. त्यामुळे मला स्वतःला असं वाटतं की कुठल्याही समाजाचं वैचारिक भरणपोषण करण्याची जबाबदारी जवळजवळ अर्धशतक महाराष्ट्रामध्ये किर्लोस्करांनी निभावली. आणि सबंध महाराष्ट्रामध्ये मला असं वाटतं की एक सबंध नवा वर्ग घडवण्यामध्ये, एक नवीन वैचारिकता घडवण्यामध्ये आणि नवी जीवनदृष्टी घडवण्यामध्ये किर्लोस्करवाडीतल्या मॅगझिन्सनी किर्लोस्कर सारख्या जी कामगिरी केलेली आहे ती कामगिरी मला एक महाराष्ट्राच्या इतिहासाचा अभ्यासक म्हणून अतिशय महत्त्वाची वाटते. ऐकलं का? शंतनूच्या लग्नाचं आता बघायला पाहिजे. अरे बघायचं काय त्याच्यात? बोल ना त्याच्याशी. मी बोलू? आपलं काय ठरलंय? बाहेरचं सगळं मी बघायचं आणि घरातलं सगळं तू बघायचं. हे बरी छान जमतं हो तुम्हाला घरच्या कामात ना अंग काढून घ्यायला. हे बघ, शंतनू गेलाय मुंबईला, तो कुठल्याही क्षणाला येईल. आत्ताच बोलून टाकू त्याच्याशी. बर बर ठीक आहे. मम्मा 100 वर्ष आयुष्य आहे बघ तुला. आता आम्ही तुझ्याबद्दलच बोलत होतो. हो अरे शंतनू, तुझ्याशी हिला काहीतरी महत्वाचं बोलायचंय. महत्वाचं? ही तुमची होणारी सून बर का? शतायुषी भव, आयुष्यमान भव. मुलांनो, तुम्ही हातपाय धुवून घ्या, जेवायचं तयार आहे. अगं मुली, तुझं नाव नाही सांगितलं. यमू, यमू फाटक.
फाटक म्हणजे कोकणस्थ दिसतीये. अगं नशीब समज तिथून येताना गोरी मड्डम नाही आणली त्यानं, नाही तर काय केलं असतं. तसं नाही हो, पण पोरगी मात्र एकदम गोड आहे हो. 1927 साली त्यांचं लग्न झालं. ते जे ग्राउंड आता आहे ना ह्याचं शाळेसमोरचं ग्राउंड, तिथं तंबू घातलेले होते. जे मोठे मोठे संस्थानिक तिथं आले होते. शंतनूरावांचं लग्न हा वाडीच्या परिसरातील आबाल वृद्धांना जणू राजपुत्राचा लग्न सोहळा होता. त्यामुळे तो थाटामाटात 5 दिवस चालला. तो केवळ अवर्णनीयच म्हणावा लागेल. पण त्यातलं आजही वैशिष्ट्यपूर्ण वाटेल ते म्हणजे हे 5ही दिवस रोज निघणारं अंतरपाट नावाचं अत्यंत खुमासदार छोटेखानी दैनिक. एका अर्थी 80-81 वर्षापूर्वीचं लिटल मॅगझिनच. वधूवरांच्या गमती जमती, लग्नातील सारा थाट, कथेल हा अंतरपाट, हे ब्रीद वाक्य असलेलं हे नियतकालिक. संपादक रामकृष्ण जांभेकर, अविवाहित म्हणजे अननुभवी, आणि मदतनीस मोघे, अनुभवी म्हणजे पर्यायानं विवाहित. ही पहिली ओळखच त्याच्या खट्याळपणाची कल्पना यायला पुरेशी आहे. पुढे मग नाना मंडळींच्या टोप्या या अंतरपाटमध्ये उडवल्या गेल्या. रोज कुणीतरी आमच्यासारख्याने जाऊन चाडी सांगायची त्याला, कुणाला बापूरावांना सांगायचं किंवा ह्यांना सांगायचं रामपेट्याला, तर अरे ती बाई बघा ती त्याच्याबद्दल असं बोलू, हे बघा हे कोण, त्या म्हातारी, ते म्हातारी म्हणजे शंभूअण्णांचे कोण होतं ते म्हातारी, ते असं असं बोलत होते एकमेकात. ते जाऊन आम्ही त्यांना सांगणार, ते त्या ह्याच्यात छापणार दुसरे. ते 9 दिवस असं सारखं सुरू होतं. शंतनूराव ती ह्यांची गाडी आली ना, म्हणजे वधू येतात ना, वधूची गाडी, यमुताई वगैरे वधूची गाडी, ते शंतनूराव असं कोणाला तरी असे गेले म्हणे. कोणतरी चौकशी सुरू केली, अरे हा शंतनू कुठं आहे, ते आता तुम्हाला कसं सापडेल, तो गेला गाडी. नववधू यमुताई पाहता पाहता संसारात आणि वाडीच्या सामाजिक जीवनात पूर्णपणे मिसळून गेल्या. आईला सुद्धा फार होतं किर्लोस्करवाडीचं. ती सगळं तिथं सूत कमिटी असायची तिची. कोणी बाळणपणाला आलं तर तिथल्या रीतिरिवाजाप्रमाणे आईया दर बाळणपण करायला जायची. This marriage was really a partnership of equals, and which nobody realizes the kind of role that my grandmother played in not only social work but also the family as well as the business. आणि महिला उद्योगचं एक उदाहरण मला वाटतं सगळ्यांना माहीतच आहे. These are some of the things which she did, and she was a extremely great lady in her own right. नक्षत्रासारखी नागूताई आहे माझी. आपल्या लाडक्या लेकीच्या संसाराची स्वप्न रंगवणाऱ्या या आजीबाई सुदैवानं तिचं पुढचं वैभव पाहायला त्यांच्याबरोबर राहत होत्या. कधी कधी पप्पांना खट्याळपणे त्यांची थट्टा करायची लहर यायची आणि मजेदार सवाल जवाब झडायचे. काय सासूबाई, कसं आहे, बरं आहे ना? मी काय छान आहे, मला काय कमी. हो, काय खरं तर तुम्हाला मामलेदार जावई मिळायला हवा होता हो. मिळून मिळाला कोण? घिसाडी. पण तसं काही नाही हो, तुम्ही आमच्या नागूताईला काही कमी केलं नाही. कुबेराला लाजवेल असं वैभव दिलं तुम्ही तिला, पण मामलेदाराची ऐट काही निराळीच. लक्ष्मणरावांचं हे यश आणि वैभव पाहून औंधाचे महाराजही प्रसन्न झाले होते. मास्तर, तुमचे आभार कसे आणि किती मानावे तेच कळत नाही. आभार? आणि माझे? मास्तर, अहो तसं आमचं संस्थान अगदी चिमुक, पण ते सर्वार्थानं परिपूर्ण कसं होईल याचा ध्यास सारखा लागलेला असतो. पण महाराज, मुळातच ती परिपूर्णता आपल्यात आहे. बघा ना, संस्कृत विद्या आहे, चित्रकला, शिल्पकला, मूर्तिकला, संगीत, कीर्तन परंपरा, इतकंच काय संपूर्ण देश पारतंत्र्यात असताना आपण मात्र आपल्या प्रजेला स्वातंत्र्य दिलं. लोकसत्ताक पद्धती इथं रुजवायचा प्रयत्न करीत आहात. तरी सुद्धा मास्तर, एक उणीव होतीच, आणि ती म्हणजे औद्योगिक क्रांतीची. आणि ती क्रांती तुम्ही साकार केलीत मास्तर.
आणि आमचं स्वप्नही साकार केलं. त्याचं श्रेय सुद्धा आपल्यालाच जातं महाराज, नाही का? मी एक साध्या सामान्य कुटुंबातला मुलगा होतो. मनात एक स्वप्न होतं, एक उद्योग विश्व, उद्यम नगरी उभारण्याचं. आणि माझ्या मनातलं स्वप्न आपण पायाभूत भूमी देऊन ते साकार केलं. एरवी मी काय करू शकलो असतो महाराज? तसं असेल तर आपण दोघंही एकच मंत्र आचरतो आहोत. ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सहवीर्यम करवावय. लग्नाचा सोहळा संपताच लक्ष्मणराव शंतनूरावांना म्हणाले, शंतनू, आता उद्यापासून ऑइल इंजिन तयार करण्याच्या मागे लागायचं हं. आणि खरोखरच काही कालावधीत भारतातलं पहिलं ऑइल इंजिन किर्लोस्करवाडीच्या कारखान्यात बनलं. The progress in Kirloskarvadi during my absence was considerable. Most of the difficulties regarding availability of raw material, electricity, water, human resources, and the marketing setup were fairly resolved. किर्लोस्करवाडीची चटकन जाणवत असेल तर त्याची आखीव रेखीव रचना. तो दाराच्या किर्लोस्करवाडीच्या तोंडाला येतो तेव्हा समोर पाहतो ते एखाद्या पट्टीनं फुटपट्टीनं आखावा तसा सरळ रेषेतला रस्ता. 66 साली लेकुरे उदंड झाली आलं आणि मी 67-68 साली आर्किटेक्ट झालो. आर्किटेक्ट झालं ह्याचं खरं कारण असं, अहो माझ्या लहानपणी किर्लोस्करवाडीचं ग्रिड आयर्न पॅटर्न जे म्हणतात ना टाउन प्लॅनिंगमध्ये, त्या पद्धतीनं माझ्या गावाची रचनाच मुळी होती. प्रॉपरली लेट डाऊन टाऊन कसं असतं तर ह्याचा मला पहिला परिचय किर्लोस्करवाडीने दिलेला आहे. आणि तेव्हापासून एक आर्किटेक्चर, टाउन प्लॅनिंग अशाबद्दलच्या आयडियाजही मला नेहमी माझं असोसिएशन राहिलेलं आहे त्यांचं. आणि कुठंतरी मला असं वाटतं की हे जे असोसिएशन राहिलं, स्पेस प्लॅनिंगचं असोसिएशन राहिलं, याच्यात माझ्या डेव्हलप होत असलेल्या सायकीमध्ये खूप महत्त्वाचा भाग राहिला. निन्नळ्या तऱ्हेची घरं होती, म्हणजे 3 रूम्स, 4 रूम्स, 2 रूम्स, काही पत्र्याची घरं. आणि आमचं घर म्हणजे दवाखान्यापाशी होतं, साधं पत्र्याचं घर, पत्र्याच्या भिंती, पत्र्याची चाळच नाव होतं त्याला. पण घरात सर्व काही होतं, गैरसोय अशी काहीही नव्हती. घराला कुलूप लावल्याचं मला कधी आठवत नाही किर्लोस्करवाडीत असेपर्यंत. आणि सगळ्यांची दारं सगळी उघडी असायची. तर तुम्ही शेवटच्या गल्लीच्या बाहेर अगदी शेवटी जर उभे राहिलात ना तर 6व्या गल्लीच्या आरपार दिसायचं. इतकी सुंदर ती रचना होती. रस्ता हा घराचाच आमचा भाग होता. आमचा लहानपणी शाळेत जेवढा आम्ही वेळ घालवत होतो त्याच्यानंतर जास्ती वेळ जर कुठे घालवत होतो तर तो रस्त्यावर. तिथे सुरक्षितता होती, स्वच्छता होती. असं असलं तरी किर्लोस्करवाडीचे म्हणून काहीतरी प्रश्न असायचे. पहिला प्रश्न होता ते किर्लोस्करवाडीचं भकास स्वरूप, तो उडा बोडका माळ होता. ज्यांनी कॅक्टस अँड रोझीस वाचलेलं आहे तर रोझीसचा भाग नंतरचा आहे, पण पहिला भाग सगळा कॅक्टसच आहे. त्या ठिकाणी सगळं उन्हाळ्यामध्ये सगळं पिवळं झालेलं, सगळं कुठेही हिरवळ नाही. आणि हे का तर पाणी नाही, प्यायलासुद्धा पुरेसं पाणी किर्लोस्करवाडीमध्ये नाही. त्यामुळे लक्ष्मणराव, अनंतराव, शंतनूराव या सगळ्यांनी अनेक वेळेला प्रयत्न केले, म्हणजे मनाशी पहिल्यांदा हिशोब केले. आज किर्लोस्करवाडीमध्ये तुम्ही जेव्हा विहिरी मोजता त्या विहिरीचा आकडा वेल नंबर 42, वेल नंबर 47 असा ऐकता. म्हणजे त्यांनी किती प्रयत्न केले होते हे तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला पाणी मिळावं म्हणून त्यांनी 40-40, 42-42 विहिरी बोर्स घेतली. ही भवानपूरची विहीर. इथून पाणी वाडीजवळच्या या 9 नंबरच्या विहिरीत येतं आणि तिथून कारखान्याला आणि गावालाही पाणी पुरवठा होतो. अनेक वर्षापूर्वीपासूनची ही व्यवस्था आहे. आणि आता याच वर्षी सुरू झालेलं हे नवं जलशुद्धीकरण केंद्र. परिणामी 100 वर्षापूर्वी जिथे केवळ निवडुंगांनी भरलेला ओसाड माळ होता ती वाडी आज वरून अशी दिसते, म्हणजे जवळजवळ दिसतच नाही. And yet the contrast between it
and a large concern in a developed country struck me forcefully. What then was to be my role in this place, which was my home and an inseparable part of my life in which I was now to build my career? My separation from it for nearly 12 years had been born only to prepare myself to play my part in carrying my father's creation from strength to strength. Conditions of my training and experience had differed from those in which I would now have to apply these. Yet, I was confident that the basic knowledge I had gained in the United States would be useful in my new task of developing, expanding, and consolidating Kirloskarvadi. गांधीजींच्या नेतृत्वाखाली देशभर चालू झालेल्या स्वदेशीच्या आणि चरख्याच्या चळवळीने देशात जोर धरला होता. घरोघरी चरखे फिरू लागले होते. काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांनी वाडीला भेट दिली तेव्हा चळवळीचे वारे प्रथम वाडीत वाहू लागले. लक्ष्मणराव नुसते काँग्रेसचे सभासदच झाले नाहीत तर स्वतःही संपूर्ण खादीधारी झाले. पप्पांच्या पावलावर पाऊल टाकून मम्माही सूतकताई करू लागल्या. त्यांनी विणलेल्या खादीच्या कापडाला औन संस्थानाचा पुरस्कार मिळाला. विद्यार्थी दशेपासून यमुताई राष्ट्रीय विचारांच्या कार्यकर्त्या होत्याच. आता त्यांच्या पुढाकारानं वाडीमध्ये प्रभात फेऱ्या निघू लागल्या. जे काम यंत्रांनी सुबक आणि स्वस्त होऊ शकेल ते हाताने करणं म्हणजे पुच्छ गती आहे, असं लक्ष्मणरावांचं मत होतं. म्हणून यंत्राच्या तोडीचा आणि घरोघरी वापरता येऊ शकेल असा चरखा तयार करावा असं त्यांनी ठरवलं. आणि तशी मुळातच इच्छा असलेल्या आणि तसे प्रयत्न करणाऱ्या काळ्यांची यासाठी योजना केली. काळ्यांचंही एक स्वप्न यातून पुरं झालं आणि लोक त्यांना चरखा काळे म्हणून ओळखू लागले. काळ्यांचा चरखा मुंबईच्या प्रदर्शनात ठेवला गेला. गांधीजींना तो पसंत पडला. स्वतः गांधीजींनी आणि कस्तुरबांनीही तो चालवून पाहिला. पण तरीही पारितोषिक मात्र काळ्यांना मिळालं नाही. Mr. Kale received a letter stating that Mahatma Gandhi did not approve of the charkha. Our aspiration that our product should be flawless was more important than getting a prize. Hence, we four, Papa, Shankar Bahu, and Nana Gurjar and I, went to Wardha. Gandhiji enumerated reasons for his disapproval of the Kale charkha. The charkha was more like a modern machine than a simple device. Uneducated villagers would be scared of a charkha that resembled a machine. What would happen if it broke down? These were his objections. For us, these were not problems at all. We had convincing solutions for each of these and could give a convincing reply. Then Gandhiji came along with altogether a new issue. He said, though the charkha fulfilled all the norms, it was not according to his dream. I was somewhat astounded by the Mahatma's explanation. I said, then the best way for you was to give us a blueprint of your dream charkha. Though I immensely respected Mahatma Gandhi as a political leader of our country and have admiration for his philosophy, I could not accept his resistance to machines. Even today, I believe that this attitude is harmful to economic progress. At the end of 1928, we were manufacturing 20 types of plows, 4 varieties of sugarcane crushers, 3 types of fodder cutters, 10 different models of hand pumps, and 3 groundnut shellers. After my parents left Bombay and settled down in Belgaum in 1889, Mama had to bear the hardships which marked the early years of struggle to establish business. Mama was home for the Diwali festival in October 1933. All of us decided to celebrate her recovery and wanted Papa and Mama to perform the traditional Lakshmi Pujan. Our new bungalow was under construction. Unfortunately, Mama was not destined to stay in that home. Finally, we had to face that unfortunate day. Raja and I had left for the factory at our usual hour. Papa had set off to Ramapur for anti-cholera inoculations. My younger brother, Prabhakar, was at home. He went to Mama, touched her, and was shocked to find no movement in her. Dr. Pandit felt her pulse and declared, Mama is dead. मम्माच्या शांत अचेतन देहाकडे पाहताना मला आतून भरून आलं. गेल्या 30 वर्षात तिनं माझ्यावर केलेलं प्रेम कौतुक मला आठवलं. माझ्या आयुष्याचा एक तुकडा गळून पडल्यासारखं मला वाटलं.
लग्न झालं तेव्हा मम्मा एक कोवळी पोर होती. तिनं तिच्या आसपास पाहिलेल्या इतर व्यक्तींपेक्षा अगदी वेगळ्याच प्रकारच्या माणसाशी लग्न झाल्यामुळं ती किती गोंधळून गेली असेल. पण त्यातूनही हळूहळू तिनं त्यांच्याशी जमवून घेतलं असणार. पप्पा संतापले तरी मम्मा शांत सौम्य स्मित करून वेळ निभावून न्यायची. किर्लोस्करवाडीच्या सर्व लहान थोरांवर तिनं प्रेमाचा वर्षाव केला. पप्पांचा देवावर धर्मावर अजिबात विश्वास नव्हता, तर तिची सतत व्रतवैकल्य चालू असायची. तरीही त्यांच्या स्वभावातल्या परस्पर विरोधातही त्यांनी आम्हाला त्यांच्यातलं जे जे उत्तम ते देऊन प्रेमळ आश्वासक घर दिलं. मम्मापासून दूर होऊन मी मागे वळलो तर पप्पा माझ्या शेजारी उभे होते. ते किती एकटे आणि वयस्क दिसत होते. सप्टेंबर 1939 दुसऱ्या महायुद्धाचा भडका उडाला. युद्ध लांबत गेलं तसा युद्ध सामुग्रीचा तुटवडा ब्रिटिश सरकारला भासू लागला. तोफांसाठी शेल्स पाहिजेत आणि ते बनवण्यासाठी शेल टर्निंग लेथ पाहिजेत. त्यावेळी ते लेथ हिंदुस्थानात तयार होत नव्हते, पण त्याच्या केवळ उपलब्ध असलेल्या चित्रांवरून असे लेथ बनवून देण्याचं आव्हान किर्लोस्करांनी स्वीकारलं आणि ते यशस्वीपणे पारही पाडलं. आलेल्या ब्रिटिश अधिकाऱ्याचा क्षणभर आपल्या डोळ्यांवर विश्वास बसेना, पण नंतर मात्र त्या लेथ भोवती तो आनंदानं अक्षरशः नाचला. War needs were so large and their urgency so pressing that I was often asked to manufacture products which I knew would disturb our production and divert us from our plans of expansion. We supplied lathes to the army in large quantities. We had a large production capacity in our shops, and I knew we could make a fortune by turning out millions of shells or hand grenades. However, despite the immediate financial advantage, I did not favor the proposal. I pointed out that though we could mint money while the war lasted, we would be in serious trouble as soon as it ended. Despite the depression and erratic demand, we were very reluctant to retrench our permanent workers and see them suffer for no fault of theirs. We therefore worked 5 instead of 6 days in a week, which enabled us to hold on to our workforce. I took advantage of the idle capacity and concentrated on our development work. Quality of the product was given utmost importance by us. For each opportunity that we were able to grasp, we reaped benefits. I had the inestimable advantage of building on the strong foundation which Papa had erected with his practical wisdom and far-sighted business view. त्यावेळेला सुद्धा बाबा असं म्हणत होते की वाढीचं क्षेत्र चांगलं आहे म्हणाले. इथं आम्ही रुजलो, इथे वाढलं, हे मोठं झालं, पण आम्हाला हे सगळं काम बाहेर न्यायला पाहिजे. आणि ते बाहेर नुसतं एका शहरात नाही तर अनेक शहरात अनेक राज्यात आम्हाला गेलं पाहिजे. कारण की आमचा प्रत्येक कारखाना, आमचा प्रत्येक उद्योग हा या दिशेने गेला पाहिजे की त्यातल्या प्रत्येक माणसाची प्रगती होईल, प्रत्येक माणसाला काहीतरी नवीन काम मिळेल आणि यातून देशाची प्रगती होईल. या काळात कारखान्याचा विस्तार तर झालाच, पण त्याबरोबर किर्लोस्करवाडीच्या वृक्षाला 3 नव्या फांद्या फुटून त्यांनी विस्तृत रूप धारण केलं. म्हैसूर किर्लोस्कर लिमिटेड, हरिहर. 1938 का 39 साली जेव्हा सेकंड वर्ल्ड वॉर चालू होणार होता, त्यावेळेला आपल्याकडं जे सरकार होतं त्यांच्या लक्षात आलं की आपल्या देशात इंग्लंडचं काय होणार त्यांना माहीत नव्हतं. म्हणून त्यांच्या लक्षात आलं की इंडियामध्ये इफ दे कुड क्रिएट अन इंडस्ट्री फॉर मशीन टूल्स, तर मोठाबानी सांगितलं की आपल्याला असे प्रॉडक्ट्स करायचे आहेत ज्याच्यासाठी डिमांड वॉर नंतरसुद्धा असेल. म्हणून मग आर्ममेंट्स नाही तर ऑर्डनन्स काही करायला नको, पण मशीन टूल्स करायला घेऊ. आणि मग अगदी क्लिअर होतं की राजा काकांना हे करायला सांगायचं. राजा काका खरं पप्पांच्यासारखे रिअल मेकॅनिक जर म्हणायला आलं की जरी शिकले नसले तरी ही कुड टेक एनी मशीन अपार्ट अँड पुट इट टुगेदर अगेन. मला वाटतं एक जपानी लेथ बाटली बॉय अँड कंपनीकडून त्यांनी आणला होता आणि काहीतरी 12 दिवसात किर्लोस्करवाडीमध्ये राजा काकांनी नवीन लेथ तयार केला. आणि राजा काका आणि शमोहण्णा काका म्हणजे शमोहण्णा जांभेकर ते दोघं ही फॅक्टरी चालवत होते.
किर्लोस्कर इलेक्ट्रिक कंपनी लिमिटेड, बेंगलोर. मोठा बाबा आणि माधव काका एकत्र शिकायला गेले होते अमेरिकेला, पण माधव काका परत येऊ शकले नाहीत आणि पप्पांचं जे स्वप्न होतं की आपण किर्लोस्करवाडीमध्ये इलेक्ट्रिक मोटर करावे, ते बरेच दिवस मग ते करू शकले नाहीत. रवी काका जेव्हा त्यांनी SSCमधून पास झाले आणि पुढं काय शिकायचं हे ठरवत असताना पप्पांनी त्यांना सांगितलं की तू इलेक्ट्रिकल इंजिनियर बन, आणि म्हणून रवी काकांनी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग केलं आणि आल्यावर आपल्या देशातली पहिली मोटर किर्लोस्करवाडीमध्ये रवी काकांनी NK जोशींच्या बरोबर केली होती. नंतर मग सेकंड वर्ल्ड वॉरनंतर रवी काकांनी लीडरशिप घेतली बँगलोरची कंपनी चालू करायला, आणि मला वाटते पप्पा वॉज एक्स्ट्रीमली प्राऊड ऑफ द फॅक्ट की रवी काकाज कंपनी म्हणजे किर्लोस्कर इलेक्ट्रिक वॉज द फर्स्ट कंपनी इन द ग्रुप टू रीच अ टर्नओव्हर ऑफ 1 crore रुपीज. किर्लोस्करवाडीचं जर प्लांट बघितलं तर इट इज रिअली द मदर प्लांट फॉर ऑल द प्रॉडक्ट्स, ऑल द मेजर प्रॉडक्ट लाईन्स ऑफ द किर्लोस्कर ग्रुप. पंपाने सुरुवात केली, लेथ होता तिथं, मग ते म्हैसूर किर्लोस्करमध्ये गेलं, मग पहिलं इंजिन केलं ते ऑइल इंजिन्समध्ये गेलं, पहिली मोटर केली ते किर्लोस्कर इलेक्ट्रिकमध्ये गेली, आणि पहिला कॉम्प्रेसरसुद्धा केला, आणि तो कॉम्प्रेसर केल्यानंतर ब्रूम अँड वेटचं कोलॅबरेशन केलं, आणि दॅट कोलॅबरेशन फायनली टर्न्ड इन टू किर्लोस्कर न्यूमॅटिक. ऑगस्ट 1942 मुंबईच्या गवालिया टँकवर गांधीजींनी चले जावची घोषणा दिली. संपूर्ण भारतात धरपकड सुरू झाली. या चळवळीपासून किर्लोस्करवाडी दूर राहणं शक्यच नव्हतं. 1942ची स्वातंत्र्याची जी चळवळ होती ती एक प्रकारे किर्लोस्करवाडीची परीक्षा पाडणारी होती. गांधीजींनी मोठ्या चळवळीची हाक दिल्याबरोबर किर्लोस्करवाडीतली तरुण मंडळी ही अस्वस्थ झाल्याखेरीज राहिलेली नाही. त्यामध्ये सदाशिवराव पेंढारकर म्हणून एक इंजिनियर होते, आपले कराडचेच ते होते, किर्लोस्करवाडीत नोकरीला होते, परंतु त्यांनी ही स्वातंत्र्याच्या चळवळीची हाक ऐकून किर्लोस्करवाडीला राजीनामा दिला, आणि किर्लोस्करवाडीतल्या या चळवळीतला सहभाग हा एक प्रकारे पेंढारकरांच्या राजीनाम्याने सुरू झाला असं म्हणायला काही हरकत नाही. महत्वाचा गुण म्हणजे किर्लोस्करवाडीची कंपनी ही राष्ट्रभक्त कंपनी होती. 1942च्या सप्टेंबर महिन्यामध्ये कारखान्याच्या सगळ्या कामगारांनी बाहेर पडले. कारखान्याला कोणीही कारखान्याच्या अधिकाऱ्यांनी अटकाव केला नाही. कारखाना ही जवळजवळ 1 महिना त्या काळामध्ये बंदच होता, आणि तासगावला मोर्चा केला 3 सप्टेंबरला. त्या 3 सप्टेंबरच्या मोर्चामध्ये किर्लोस्करवाडीच्या कारखाने अत्यंत बहादुरीचं काम केलं. त्याच्यानंतर अशाच प्रकारचा 2-3 आसपासच्या गावाचा मोर्चा इस्लामपुरात जमावा, आणि त्यामध्ये किर्लोस्करवाडीच्या बाजूने जी मंडळी गेली होती त्याच्यामध्ये पंड्या नावाचे किर्लोस्करवाडीतले एक इंजिनियर होते. वस्तुतः ते उत्तर भारतीय, भाषा वेगळी, संस्कृती वेगळी, परंतु इथल्या सगळ्या स्वातंत्र्य आंदोलनाच्या चळवळीमध्ये ते आकृष्ट झाले. त्यांचं नुकतंच लग्न झालं होतं आणि त्यांना गावाकडनं निरोप आला होता की त्यांना पुत्ररत्न झालेला आहे. त्यांनी निरोप पाठवला की मी इथला इस्लामपूरचा जो मोर्चा आहे तो अटेंड करतो आणि मी तिकडे येतो. ते त्या मोर्चाच्या अग्रभागी होते, आणि ते जवळ गेले, आणि जेव्हा बंदुकीच्या फैरी व्हायला लागल्या म्हणून ते मोर्चाला आपण मागं वळूया असं सांगून स्वतः ते वळून निघालेले असताना तो जो येट होता त्यांनी स्वतःच्या हातात पिस्तूल घेऊन त्याला मागून गोळी मारली, आणि त्यांचा त्या गोळीनं बळी गेला. इकडं ज्या पेंढारकरांनी राजीनामा देऊन या चळवळीमध्ये उडी घेतली होती त्यांनी पोलिसांच्यावर हल्ला करून त्यांच्या बंदुका ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला होता. त्यांना शिक्षा झाली, आणि पुढं येरोळ्याच्या तुरुंगामध्ये त्यांना आजारानं मृत्यू आला. पंड्या आणि पेंढारकर यांच्या या हौतात्म्याचा किर्लोस्करवाडीला कधीही विसर पडला नाही. पण तरीही त्यांची स्मृती दृश्य स्वरूपात समोर राहावी या हेतूनं शंवाकेंनी हा हुतात्मा स्तंभ 50च्या दशकात उभा केला. माननीय यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते त्याचं गौरवपूर्वक उद्घाटन झालं.
इतकंच नव्हे तर पुन्हा 1997 साली हे स्मरण पुन्हा एकदा खूप हृद्यपणे व्यक्त झालं. 1997 साली आपल्या भारताचा 50वा वाढदिवस सर्वत्र साजरा होत होता. त्यावेळेला किर्लोस्वाडीतल्या लोकांनी असं ठरवलं की आपण पण या ठिकाणी मोठा वाढदिवस साजरा करायचा. त्यावेळेला सर्वानुमते एक गोष्ट हे झाली की इथं जे किर्लोस्वाडी पंड्या यांचं स्मारक आहे, हुतात्मा स्मारक, त्यांच्या मिसेस जर असतील आणि त्यांना जर आपण शोधू शकलो तर आणि त्यांना बोलवू शकलो तर ते एक सुंदर कार्यक्रम होऊ शकेल. त्याप्रमाणे आम्ही त्यांना मग पत्र वगैरे पाठवलं, त्यांची आणण्याची व्यवस्था केली आणि मग त्यांच्या हस्ते तिथं पुष्पचक्र वाहण्याचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर मग त्या दिवशी त्यांच्या हस्ते झेंडावंदन झालं. त्यावेळेला जे त्या बोलल्या ते त्यातला जो बेसिक विचार होता तो अतिशय चांगला होता. त्या म्हणाले की राष्ट्रसेवेला अर्पलेले असे बरेच लोक आहेत, त्यामुळे मला माझा नवरा गेला म्हणून तुम्ही मला दुःख होईल, त्यावेळेला दुःख झालं, पण आज मला दुःख होत नाही. मला त्याचा अभिमान आहे. त्या कार्यक्रमानंतर त्यांचं पंड्या गार्डन पाशीच घर होतं. त्या घराचा त्यांनी आग्रह धरला की मला माझ्या घरामध्ये जायचं आहे आणि मग ते घर आम्ही त्यांना दाखवल्यानंतर त्या उंबऱ्यावरती त्यांनी डोकं ठेवून नमस्कार केला. त्यावेळेला मात्र त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. मोर्चावर झालेला गोळीबार आणि त्यामध्ये पंड्या यांना आलेला मृत्यू यामुळे एकूणच चळवळीला काहीसं वेगळं स्वरूप आलं. जाहीर आंदोलनापेक्षा भूमिगत राहून कार्य करणं हे अधिक परिणामकारक होईल असं कार्यकर्त्यांना वाटू लागल्या कारणानं चळवळीतले बहुसंख्य कार्यकर्ते हे भूमिगत झाले. या भूमिगत कार्यकर्त्यांच्यामुळे जे सरकार नामक एक नवीन संस्था स्थापन झाली आणि नाना पाटलांचं प्रतिसरकार एक त्या ठिकाणी उदयाला आलं. गमतीची गोष्ट अशी की किर्लोस्करवाडीपासून 4 मैलावर असलेलं कुंडल गाव हेच त्या प्रतिसरकारची राजधानी बनलं. कुंडल हे पत्री सरकारचं हेडक्वार्टर्स. 42 साली पत्री सरकार आलं, नंतर लाडांचं लग्न झालं आणि त्या लग्नाला साने गुरुजी आले होते, अच्युतराव पटवर्धन आले होते, नाना पाटील सगळी माणसं होतीच होती. रस्ती पंक्ती बसल्या होत्या. गळ्यात 2-2 बेल्ट्स अडकवलेले बुलेट्सचे आणि 2 रिव्हॉल्वर्स लावलेले सगळे ढाणे वाघ त्या दिवशी गावातून फिरत होते आणि मी प्रत्यक्ष त्याचा साक्षी होतो. ती एक तर किर्लोस्करवाडी औंध संस्थानामध्ये होती आणि किर्लोस्करवाडीच्या एका बाजूला सांगली संस्थानची हद्द होती आणि किर्लोस्करवाडीच्या दुसऱ्या बाजूला ब्रिटिश सरकारची हद्द होती. त्यामुळे शक्यता अशी होती की या कुठल्याही संस्थांचे पोलीस जरी आले तरी एक फरलांगभर पळालात तर सांगली संस्थानचे पोलीस आले तर तुम्ही औंध संस्थानच्या हद्दीत जायचा, औंध संस्थानचे पोलीस आले तर तुम्ही ब्रिटिश हद्दीत जायचा. अशा रीतीने पोलिसांचा ससेमिरज चुकवण्याच्या दृष्टीनं किर्लोस्करवाडीतलं हे वास्तव्य अधिक सुरक्षित होतं आणि म्हणून यशवंतराव चव्हाण, अच्युतराव पटवर्धन यांच्यासारखी चळवळीतली थोर थोर मोठमोठी मंडळी ही सुद्धा किर्लोस्करवाडीला भूमिगत अवस्थेमध्ये राहून गेलेली आहेत. ही बाबसुद्धा किर्लोस्करवाडीच्या दृष्टीनं एक फार मोठी महत्त्वाची आहे. 1937 पासून कामात वाढ होत गेल्यामुळे 1940 पर्यंत कारखान्यातल्या कामगारांची संख्या 1700 पर्यंत गेली. जुन्या कामगारांपेक्षा नव्या कामगारांच्या विचारसरणीत बराच बदल होत गेलेला दिसू लागला. किर्लोस्करवाडीमध्ये चालक आणि कामगारांचे संबंध अत्यंत खेळीमेळीचे होते, परंतु महायुद्धानंतर जे विचाराचे वारे साऱ्या देशभर वाहू लागले त्यामध्ये चालक आणि कामगार यांच्यामधलं हे स्नेहाचं वातावरण वाहून गेल्याखेरीज राहिलं नाही. त्याचा परिणाम म्हणजे किर्लोस्करवाडीमध्ये प्रथमच कामगारांचा संप घडून आला आणि जे किर्लोस्करवाडीतलं जीवन आतापर्यंत अत्यंत सुरक्षित स्वास्थ्यपूर्ण असं समजलं जात होतं ते किर्लोस्करवाडीतलं जीवनसुद्धा एक प्रकारे धोकादायक झालं. परंतु ह्या विचारांचा जो परिणाम कामगारांच्या मनावर झाला होता त्याच्यामुळे नुसते संप करूनच ते थांबले नाही, तर सभेच्या निमित्तानं जी काही भाषणं होत त्याच्यामुळे लक्ष्मणरावांचा उल्लेख अनादरानं करण्याकडेही त्यांची वृत्ती वाढू लागली आणि अशाच एका प्रसंगी लक्ष्मणरावांचा त्यांनी इतक्या गैरप्रकाराने उल्लेख केला की लक्ष्मणराव त्यामुळे अत्यंत दुखावले गेले.
आजपर्यंत कारखाना आणि वाढीसाठी जे करण्याजोगं होतं ते मी केलं. आता माझी गरज उरलेली नाही असं दिसतंय. इथे राहून अपमान सहन करण्यापेक्षा इथून मी दुसरीकडे गेलेला बरा, नाही का? तुम्हाला जे काही आता सांभाळायचं असेल याच्या पुढे ते तुमच्या पद्धतीनं तुम्ही सांभाळा. मी इथून चाललोय आता या क्षणाला. आणि एक लक्षात ठेवा, याच्या पुढं किर्लोस्कर वाडीत परत येणार नाही. आणि खरोखरीच त्याच संध्याकाळी लक्ष्मणरावांनी वाडी सोडली. आपणच उभ्या केलेल्या स्वप्नवत सत्याकडे पूर्ण पाठ फिरवून ते निघून गेले, एकटेच. ऑगस्ट 1947 बरोबर मध्यरात्री भारत पारतंत्र्यातून मुक्त झाला. हा स्वातंत्र्य दिन किर्लोस्कर वाडीनेही खूप धूमधडाक्यानं साजरा केला. तो वरती स्तंभ होता, तो स्तंभाची स्थापना आहे तिथे शाळेच्या समोर अशी स्थापना. आणि 14 ऑगस्टला रात्री सगळे वरचे सगळे अधिकारी शंतनुराव, गुर्जर साहेब, फळणीकर हे सगळ्यांच्या सकट रात्री मशालीची फेरी सबंध गावभर 14 ऑगस्टला. आणि 15 ऑगस्टला सकाळी झेंडावंदन झालं. राघव मोघ्याने एक ध्वजगीत केलं. ते इतकं चांगलं होतं की ते गीत वंदे मातरमच्या नंतर ते म्हटलंच जायचं. आत्ता सुद्धा म्हटलं जात असेल असं मला वाटतं. हा जय जय श्री नवहिंद ध्वज देवा जय हो, जय हो, जय हो. शांतीची सौख्याची जगी तू प्रतिमा हो, प्रतिमा हो. स्वातंत्र्य मिळालं खरं, पण या स्वातंत्र्याला फाळणीचं गालबोट लागलं. भारत पाकिस्तान फाळणीमुळं संपूर्ण देश पेटून उठला. दोन्ही देशातून रक्ताच्या नद्या वाहू लागल्या. लाखो माणसं बेघर झाली. निर्वासितांचे तांडे दिशाहीन चालू लागले. पाठोपाठ या सगळ्या अनर्थांचा कळस म्हणावा अशी एक धक्कादायक दुर्दैवी घटना भारतात घडली. 30 जानेवारी 1948 किर्लोस्करवाडीत त्या संध्याकाळी राम गणेश मोघ्यांचं कीर्तन चाललं होतं. श्रोते हो, महाभारतातला तो लाजिरवाणा प्रसंग मला द्यूतात धर्मराज सर्वस्व हरवून बसला. स्वतःचे 4 पराक्रमी बंधू त्रिभुवन सुंदरी द्रौपदी आणि द्रौपदीच्या वस्त्राला हात घातला गेला. आणि चवताळलेला भीम म्हणाला, भीम म्हणे सदैव सत्वरचा अग्नि आण कसा. अरे स्वतःला शांती ब्रह्म म्हणतो आणि आमच्या नशिबी अशी घोर विटंबना. जा अग्नी घेऊन ये, जाळून टाकतो याचे हात. दिल्लीत गांधीजींची हत्या झाली. दिल्लीत गांधी हत्या झाली. हे कृत्य करणाऱ्या व्यक्तीचं नाव जाहीर होताच संपूर्ण महाराष्ट्रात जातीय द्वेषाचा वणवा भडकला. त्या ज्वाळांच्या झळा वाडीपर्यंत पोहोचू लागल्या. पेटलेल्या झाडावरच्या घरट्यासारखी वाडीची अवस्था झाली. 300 घरांचा तो गाव जळून भस्मसात व्हायला कितीसा अवधी लागला असता. तीही वेळ उठवलीच. एके दिवशी पलिते घेतलेला एक जमाव वाडीवर चालून आला. त्यांना थोपवलं आणि वळवलं शंकर भाऊनी. ते म्हणजे काय नाही, कारखाना सगळा पेटवून टाकायचा. मग सगळे लोक नको म्हणतो ते शंकर भाऊला. ती स्वतः काठी हातात घेतली की ते तिथे गेले.
गेले म्हणले का आलाय तुम्ही? ते म्हणले आम्ही हा कारखाना पेटवणार आहे, त्याचं काय ठेवणार नाही. म्हणजे आमच्या गांधींचा खून केला ब्राह्मणांनी. कारखाना उदास करायचा, ब्राह्मणाची घरे जाळायची. आम्ही सुद्धा त्यात होतो थोडी दिवस. म्हणजे पेटवणार असेल तर कुशल पेटवा, मग पहिलं माझ्या हातात द्या. कारखाना तुमचा आहे, तुम्हाला काय करायचं असेल ते करा. आजूबाजूची जनता त्या कारखान्यावर आहे. म्हणल्याबरोबर म्हणलं मी एक 5 मिनिट तुम्हाला सांगणार आहे, तेवढं माझं ऐकून घ्या आणि मग तुम्ही सुरुवात करा. मग त्याने आपलं भाषण दिलं, तर असं हृदयपेशी भाषण दिलं होतं की या किर्लोस्करमुळं आम्ही कुठेतरी निघून जावं, काय खाऊ म्हणजे आमचं भरपूर आहे, पण तुमचा हा परिसर सगळा उजडा पजडी. विचार करा तो तुम्हीच विचार करा. तुमच्या 1-2 पिढ्या या कारखान्यामध्ये कामाला होत्या. तुम्ही या ठिकाणी कामाला आहात, तुमचं अन्न तुम्हाला या कारखान्यातून मिळते. या कारखान्याची राख रांगोळी झाल्यानंतर तुमची मुलं जी या कारखान्यामध्ये कामाला येणार होती, नोकरीला लागणार होती, ती उद्या मोठी झाल्यानंतर तुम्हाला विचारतील की आमच्या घराशेजारी आमच्या नोकरीचं ठिकाण, हक्काचं ठिकाण असताना तुम्ही या कारखान्याला आग लावल्यामुळे आमच्यावर आता बेकारीचा प्रसंग आलेला आहे. तेव्हा त्या तुमच्या मुलांना तुम्ही काय उत्तर देणार आहात ते तुम्ही ठरवा आणि ते सांगा मला. म्हणजे हे जाऊन मी काय या चूड जाऊन त्या कारखान्याला लावतो, तो पेटवून टाकतो. म्हणताना मग ते लोक अशी खाली माना घालून परत गेली. या सगळ्या अनर्थानंतर महाराष्ट्रातील उद्योगधंद्यांचा कणाच जणू मोडून गेला होता. त्या सर्वांना पुन्हा एकवटून त्यात नवीन चैतन्य भरण्याच्या मोहिमेत किर्लोस्करांनी पुढाकार घेतला. डेक्कन मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनची स्थापना, कोल्हापूरला दख्खन दौलत हे औद्योगिक प्रदर्शन. पण या सर्वाहून मोलाचं कार्य म्हणजे सरकारी दप्तरात धूळ खात पडलेली कोयना धरणाची योजना बाहेर काढून तिला गती देण्याचं बहुमोल कार्य किर्लोस्करवाडीने केलं. शंवा किर्लोस्करांचा त्यात सर्वाधिक पुढाकार होता. कोयना धरण ही महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाची मुहूर्तमेढच म्हणता येईल. कारखान्याला 40वा वाढदिवस त्याचा आला 1950 साली. परंतु जसजसे दिवस जाऊ लागले तसतशी लक्ष्मणरावांची अनुपस्थिती लोकांना जाणवायला लागली. कारखान्यातून ते फिरायचे, कामगारांच्याकडे चौकशी करायचे, ज्यांनी काही चांगलं काम केलं असं वाटलं त्याला शाबासकी द्यायचे. ते लक्ष्मणराव आता महिने गेले तरी कारखान्यात फिरताना दिसत नाहीत. ही लोकांना गोष्ट मनाला लागून राहिल्याखेरीज राहिली नाही. तेव्हा लोकांना असं वाटलं की हा 40वा वाढदिवस तरी पप्पांच्या अध्यक्षतेखाली आपण साजरा केला का पाहिजे. म्हणून अनंतराव फळणीकर, इतर काही कामगारांची जबाबदार गोविंदराव खोत वगैरे पुढारी मंडळी ही जातीनं पुण्याला गेली. आम्ही आणाय गेलो त्यांना, म्हटलं तुम्ही आल्याशिवाय आम्ही काय ही जाणार नाही. बैल आणून रंगवून मिरवणूक काढली त्यांची. Papa and Ramu Anna were given a royal reception. They were taken in a big procession through the town, sitting on a decorated bullock cart which was converted into a chariot. In every sense, it was our father's return to his home. Papa was then 81, Uncle Ramu Anna 91. Papa and Ramu Anna beamed with happiness. The next day, we returned with Papa to Pune. ह्या आनंदोत्सवानंतर पुन्हा असाच आणखी एक आनंदोत्सव किर्लोस्कर कुटुंबानी साजरा केला. रामू अण्णा किर्लोस्करांच्या वयाची शतकपूर्ती. लक्ष्मणरावांनी साकारलेल्या या यंत्रयज्ञात रामू अण्णांचा आरंभापासूनचा मूक सहभाग फार मोलाचा मानावा लागेल. कार्यालयाच्या व्यवस्थापनापासून ते गावाच्या उभारणीपर्यंत आपल्या या पराक्रमी धाकट्या भावाला अगदी आरंभापासून त्यांनी दिलेला मानसिक पाठिंबा हा तर अनमोलच म्हणावा लागेल. When my eldest son Chanda returned from the USA in 1951, after graduating in mechanical engineering from the University of Maine, he started his business career in Kirloskar Oil Engines.
This seemed to me as an excellent opportunity to set a kind of healthy example of letting a promising young man to start his career at the shop floor. I therefore started him as an apprentice under a labor gang supervisor in our loading and forwarding section. Chanda not only gladly accepted it, but also followed the same policy for his sons. मी एकदा कमिन्सला एकदा गेलतो, किर्लोस्कर कमिन्सला मशीन असं बसवायला गेलतो. तर तिथं कामगार असे भेटले, ते सुपरवायझर भेटले. मग तुमच्याकडे आता कोण आलं इथं, कोण बघतं वाडीचं काम? तर म्हणलं आमच्याकडे संजय किर्लोस्कर बघतात. संजय किर्लोस्कर बघतात तुमच्याकडं? तर म्हणले होय. म्हणले अहो काय हो, म्हणले आमच्याकडे होते इथं, तुमच्याकडे कशाला होते? तर म्हणले त्यांच्या वडील तर चेअरमन होते त्यावेळेला, चंद्रकांत किर्लोस्कर. त्यावेळी ते ट्रेनिंगला इथं आलते. मग त्यांनी काय ट्रेनिंग घेतले? त्यांनी आपल्या मुलाला प्रथम झाडाची ट्रेनिंग दिली. म्हणले शॉप झाडायचा, नंतर परत पार्ट धुवायचे, पुसायचे, आणि नंतर मेंटेनन्स बाकीचे त्यांनी ट्रेनिंग दिले. म्हणजे ते असे होते. म्हणजे आपल्या मुलालासुद्धा आपला मुलगा आहे उद्योगपतीचा म्हणून त्याला वेगळ्या स्टाईलनं वागवायचा असा काय प्रकार नव्हता. अतुल आणि मी परत आलो अमेरिकेहून, तेव्हा आम्हाला दोघांना असंच काम करायला लावलं होतं त्यांनी. आणि बरेच महिने आम्ही शॉप फ्लोअरवर होतो. पहिल्या आठवड्यात झाडू मारायला, आणि मग त्याच्यानंतर हळूहळू दुसरी कामं देत गेले आम्हाला. आणि पहिल्याच आठवड्यात शॉप फ्लोअरवरनं एका दिवशी त्यांनी सांगितलं की आता चेअरमन साहेबांची खोली साफ करा. तर साफ करत असताना बाबा आला तिथं. अरे इथं काय करतोस म्हणून मला विचारलं. म्हटलं बाबा आज प्रमोशन मिळालं आहे मला. Sometimes the three of us used to go to the factory together, and it is not difficult to imagine the pride Papa felt when 3 generations of his family walked hand in hand. Chanda and I would go to the factory while Papa went to his farm. जेव्हा पप्पा फॅक्टरीत जायचे, आम्ही सगळे पप्पाबरोबर फॅक्टरीत जायचो, त्यावेळेला पप्पांचं एक बारकं शेत, कंपनीच्याच ह्याच्यामध्ये, ऑइल इंजिनच्या ह्याच्यामध्ये एक बारकं शेत होतं. आणि ते तिथं त्यावेळेला R&D करायचे. R&D म्हणजे काय? ते म्हणायचे की अरे सुरेंद्र, आपण जरा ते बिया पेरण्याचं मशीन करू. मशीन डोक्याला मशीन नाही, घाबरू नको म्हणाल. एक काठी, त्याच्यावर एक चाक, आपण ते लहान मुलं टिक टिक गाडी चालवतात त्याप्रमाणे करून, मग ते त्याच्यावरती एक भांडं ठेवून त्याच्यात ती बियाणं ठेवून ते एका ठराविक लेंथला कसं पडत जाईल ह्याचं सगळं आम्ही ते हे करायचो. लक्ष फार होतं त्यांचं, बरोबर कुठे काय पेरलं आहे काय आहे. आणि दुसरं म्हणजे प्रत्येक शेतकरी जे शेतातली कामं वगैरे लोक करायचे त्यांना आपलं समजायचं. जो त्यांच्याशी बोलायला आला की त्याच्या खांद्यावरती हात ठेवून जवळ खेचून मग त्याचं ऐकायचं. मग त्या शेतकऱ्यांना सगळं सांगायचं आहे, कुणाचं काय आहे, घराचं काय आहे वगैरे. मला पैसे ॲडव्हान्स हवेत. पैशाचं मला विचारू नकोस, पैशाचं ते कारखान्याचं काम आहे कारखान्याकडे. 7th August 1956, Papa went to his farm as usual. He suddenly felt a severe pain in the chest and collapsed. He had suffered a heart attack. He recovered slightly from the attack, but thenceforth was confined to bed. In September, I was scheduled to leave India on a business tour. I was reluctant to go off and leave Papa on his sick bed, but he understood my feelings. He told me that I should not neglect my responsibilities and obligations in order to be near him. With great reluctance, I left India. On 25th of September, Chanda went to Papa as usual to tell him about the activities at the factory during the day. पप्पा, मला आता काहीही सांगू नकोस. मला यात कशातही रस नाही. My son was taken aback and felt anxious, but Papa looked as if he had merely gone to sleep. तिचे शेवटचे दिवस जे होते त्यात मला एक दिवस असा आठवतं आहे की एक दिवशी संध्याकाळी माझ्या शेजारच्या खोलीत राहत असल्यामुळं पुण्यात ते म्हणाले, अरे उद्या सकाळी तू किती वाजता जाणार आहेस कॉलेजला? मी म्हटलं मी सकाळी 6 वाजता टेनिस खेळायला जाणार, मग परत येऊन आंघोळ करून मग कॉलेजमध्ये जाणार आहे. ठीक आहे, टेनिस खेळायच्या आधी मला भेटून जा. मग त्यावेळेला बाबा तिथं नव्हता, बाबा अमेरिकेला गेला होता, म्हणून प्रभाकर काका राहत होते. तर प्रभाकरला सांगितलं, अरे तू फॅक्टरीला जायच्या आधी मला भेटून जा. असं जे काही लोक तिथं होते त्यांना त्यांनी सांगितलं की मला सकाळी उद्या भेटल्याशिवाय जायचं नाही. आणि सकाळी 5:30 वाजता ते गेले. Like Mama, Papa died in his sleep. More than 25 years have passed since then. Yet,
I have never got over the feeling of remorse that I could not see him on his last day. पप्पा ज्या वारले त्या टायमाला त्यानं पुण्यातून इथं आणलं होतं. ते आम्ही आपलं दर्शन घ्यायला त्या टायमाला कारखाना सोडला होता दर्शनासाठी. तेवढंच आम्ही बघितलं. बाकी काय मग धनविधी इथं दिली. त्या जागेला पुतळा बसवला होता. परमेश्वर साह्य असल्याशिवाय अशा गोष्टी घडत नाहीत आणि पप्पाला तेच साह्य जास्त. तुम्ही काम करा आणि तुम्हीच खा, हा लक्ष्मणरावचा नेहमी संदेश असायचा. काय जरी झालं ते गावाच्या कटकटीत पप्पा कधी पडले नाहीत. पण त्यांनी स्वतः आम्हाला काहीतरी घरासाठी मटेरियल मुंबईसनं मागून तुळ्या घराला घातल्या. स्वतः त्यांनी येऊन उभारव. म्हणजे इतकं प्रेम होतं. कामगारांच्यावरती अत्यंत प्रेम करणारं असं ते मातृत्व, तुल्य नेतृत्व कारखान्याचं पप्पा हे होतं. टाईम 5 मिनिटाचा कधी खाडं करणार नाही संपूर्ण सर्व्हिसमध्ये. लोक म्हणतात तुम्ही अजून कसं लवकरच करताय. अहो म्हटलं मला पप्पाने शिकवले की तुम्ही टाईमशीर वागा, टाईमशीर करा. मालक आमच्या घरी येत होते, भाकरी खात होते. तुमचा सक्रातीचा सण असू द्या, कुठलाही सण असू द्या, जेवायला येणार, जेवणार. हे बघा तुम्हाला सांगते माझ्या देखत आठवड्याला 6 लाडू बेसनाचं लाडू देत होतं आणि एवढा चिवड्याचा पुडा. पप्पा इथं आले आणि पप्पांनीच आम्हाला म्हणजे जीवनदान दिलं. त्यांच्या याच्यामुळं आम्ही इथं सुधारलो, नाहीतर खेड्यात कुठंतरी जाऊन पडलो असतो. नाही, मालकांच्या बद्दल फार उपकार वाटतात मला. फार का मालकांनी आम्हाला चांगलं शिकवलंय. मालकांच्यासारखं देवही आहेत असं उगवतो मावळतो असं आहेत बघा ते. ज्या लोकांच्यावरती लक्ष्मणराव किर्लोस्करनी या सगळ्या किर्लोस्कर उद्योगाची धुरा टाकली, त्यांच्यावरती बोजा टाकला होता, ते आधारस्तंभ असं आपण त्यांना म्हणूया. अशी 5 अत्यंत मोठी माणसं म्हणजे शंतनुराव किर्लोस्कर, NW गुर्जर, अनंतराव फळणीकर, नंतर शंकरभाऊ किर्लोस्कर आणि शंभूअण्णा जांभेकर. ही 5ही माणसं जेव्हा मी जवळून बघितली तेव्हा 5ही माणसांचे स्वभाव वेगळे. शंतनुरावांचं जर वर्णन करायचं झालं तर एक अत्यंत दूरदृष्टीचा माणूस. तांत्रिक बाबीमध्ये त्यांचा हात कुणी धरणार नाही. अत्यंत ऑप्टिमिस्टिक, उत्साही. शंकरभाऊंच्यामध्ये त्यांची भाषा अत्यंत साधी. भाषणाची शैली अशी की पुढं कुठल्याही देशाचा आणि कुठल्याही प्रकारचा माणूस असो, त्यांच्या मनात जे त्याला सांगायचं आहे ते अशा पद्धतीने आणि अशा उत्तम रीतीने सांगत की त्याच्यात ते हृदयाला जाऊन भिडावं. अनंतराव फळणीकरांच्याबद्दल बोलायचं झालं तर की त्याचं शिक्षण अत्यंत बेताचं, परंतु त्यांचं निरीक्षण अतिशय तीक्ष्ण. एखादी गोष्ट त्यांनी मनात घेतली आणि मग ती त्याच्यासंबंधी काहीही माहिती नसावी तरीसुद्धा ते त्याच्या मागं इतके जिद्दीनं लागायचे की ती गोष्ट, ते काम पुरं केल्याशिवाय त्यांना चैनच नाही पडायचं. आता शंभूअण्णांच्याबद्दल सांगायचं झालं तर माणूस अत्यंत सौम्य, लोकांच्या पोटात शिरून त्यांच्याकडचं आपल्याला जे पाहिजे ते कसं काढून घ्यावं ही कला त्यांच्याकडनं शिकून घ्यावी. पण शंभूअण्णा माझ्या मनामध्ये जे जास्त करून उमजलेले आणि ठसलेले आहेत ते त्यांच्या एका कृत्यांनी. हिंदुस्थानामध्ये त्यावेळेला आउटसोर्सिंग हा शब्द माहीत नव्हता, पण 1952 साली ज्या वेळेला रिसेशन आलं त्या रिसेशनच्या वेळेला शंभूअण्णांनी म्हैसूर किर्लोस्करचं कारखाना ह्या सोर्सिंगवरती चालवला. NW गुर्जर स्वतः LLB, कडक शिस्तीचे. आणि खरं तसं बघितलं तर पप्पांच्या नंतर जी टीम तयार झाली त्याच्यात मला वाटतं मोठा बाबा आणि गुर्जर काका हे दोघं लीडरशिप रोल्स त्यांनी दोघांनी घेतली होती. मोठा बाबा टोटल इंजिनिअरिंग आणि काय व्हेरी डायनॅमिक, आणि गुर्जर काका म्हणजे असं बघितलं तर टोटली कॉम्प्लिमेंटरी पर्सन की मोठा बाबा जेवढा आउटगोईंग होता तेवढाच गुर्जर काका वॉज रिझर्व्ड आणि जास्ती बोलायचे नाहीत, पण ॲब्सोल्यूट ब्रेन इन फायनान्स आणि लिगल मॅटर्स. मोठा बाबा नॉर्मली पुण्याचे फॅक्टरीज सगळे
बघायचा. म्हणजे दे हॅड ऑल्सो जॉग्राफिक डिव्हिजन बिटवीन देम. आणि गुर्जर काका किर्लोस्करवाडी फॅक्टरी, हरिहरची फॅक्टरी, बँगलोरची फॅक्टरी, बोथ ऑफ देम रिअली वर्क व्हेरी वेल विथ इच अदर, वर कॉम्प्लिमेंटरी टू इच अदर, अँड दे सपोर्टेड इच अदर व्हेरी वेल, अँड दॅट इज वाय द ग्रुप कुड ग्रो सो वेल. ही अशी टीम होती आणि म्हणूनच किर्लोस्करवाडीची वाढ ही सर्व दृष्टीने अशी होत गेली. 1960 साली किर्लोस्कर कारखाना आणि किर्लोस्करवाडी यांचा सुवर्ण महोत्सव आला आणि अर्थातच तो वाडीकरांनी वाडीचे जुने ऋणानुबंधी यशवंतराव चव्हाणांच्या उपस्थितीत थाटामाटात साजरा केला. भाग्याची गोष्ट ही की या पूर्वसुरींनी जे कल्चर या उद्योगाला आणि उद्योग नगरीला दिलं, ती परंपरा तितक्याच समर्थपणे पुढे नेणाऱ्या व्यक्तींची एक मालिकाच या पुढेही चालू राहिली. NK जोशी, RV देशपांडे, प्रभाकरपंत किर्लोस्कर, पाध्ये, MB तांबे ही त्यातली पहिली फळी होती. 1969 साली NK जोशी रिटायर झाले आणि मग माझी 1969 साली दी चीफ ऑपरेशन्स एक्झिक्युटिव्ह म्हणून नेमणूक झाली. आणि कर्मधर्म संयोग असा, माझं नशीब इतकं चांगलं की माझ्याबरोबर तोलपाडे, खांडेकर, पाध्ये, शेवडे, तांबे, जालिहाल अशी ही एक टीम माझ्याबरोबर काम करायला आली. तयार केलेलं एक पॅटर्न वर्किंग टेबलवर होतं आणि ते पेनिंगसाठी जाणार होतं. तर जोशी साहेब असे बघत बघत गेले. आणखीन त्यांच्या त्या नजरेमध्ये चूक लक्षात आली की सेंट्रल लाईनमध्ये फरक आहे आणि पुन्हा चेक करून पेनिंगसाठी द्या. म्हणजे त्यांची नजरसुद्धा इतकी चिकित्सक होती. जोशी साहेब जर घरातनं निघाले तर इथं कारखान्यात बातम्या लागायच्या आणि एखाद्या मंत्र्याप्रमाणे सगळ्या हालचाली व्हायच्या. तोलपाडी साहेब नुसते फिरत जाणार पण सगळा कारखाना हादरून असणार. तोलपाडी साहेब आणि NK जोशी साहेब अतिशय शिस्तबद्ध आणि त्यामुळं आमच्या जीवनाला शिस्त लागली. एक प्रसंग असा आठवतो की शेवडे साहेब एकदा भाषण करत असताना असे म्हटले की जपानचे जे लोक जे काम करतात ते आपणही करतो आणि त्यांच्यातून आपल्यामध्ये एवढाच फरक आहे की ते कुठलेही काम करत असताना असू दे हे चालतंय असं म्हणत नाहीत आणि कुठलेही काम करताना कसलाही पार्ट असला तर असू दे चालतंय असं आपण म्हणत असतो. घरात असो बाहेर असो कुठेही असो अशी एक सवय लागून गेली की चुकीचं काम करायचं नाही आणि करत असेल तर त्याला आपण सूचना करायची. ही शेवडे साहेबांच्या एका वाक्याचा आयुष्यभर मला त्याचा फायदा झाला. तर सील कॉम्प्रेसर हा प्रॉडक्ट अगदीच नवीन होता आणि शंतनरावांचं मला वाटतं त्याच्यामध्ये खास इंटरेस्ट होता त्याच्यामध्ये त्या डेव्हलप करण्यामध्ये. आणि प्रोजेक्टचे मुख्य PD गुणेसाहेब होते. त्यावेळेला गुणेसाहेब कामगारांच्या बरोबर 4-4, 5-5 तास तिथे शॉपमध्ये येऊन सगळं मशिनरी इन्स्टॉलेशन कशी करायचं, चालवायचं कसं, आणि हे सगळं पहिल्यांदा ते स्वतःबरोबर करायचे आणि आम्ही त्यांना मदत करायचो. आणि ही फेज एक अशी होती की मला खूप खूप शिकायला मिळालं आणि त्या ह्याच्यामध्ये जे काय शिकलो मला वाटते माझ्या करिअरच्या शेवटपर्यंत त्याचा उपयोग एक भक्कम पाया तयार झाला. इथं आल्याबरोबर अक्षरशः हमाल म्हणू लागलो. त्यावेळेला कुठे कोर्स वगैरे अशा काही भानगडी नव्हत्या. प्रगती होत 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 गेली. फिटर झालो. त्याचा लाईन मॅनेजर 1 झालो, 2 झालो आणि 2ला मी रिटायर झालो. मी ज्यावेळेस रिटायर झालो त्यावेळेस 150 कामगार माझ्याकडे होते. ऑफिस बॉयचा नोकरीला लागताना ऑफिस बॉय लागला आणि त्याचा मॅनेजर होता या कारखान्यामध्ये. हे किर्लोस्करमध्येच उदाहरण घडतं. कारखानदारानं नुसती कारखान्यात काही प्रोडक्ट्स तयार करायची नसून ही मानवी प्रोडक्ट्स जी आहेत तीही तयार करायची असतात. हे एक दृष्टिकोन किंवा ही एक व्हिजन ही मला असं वाटतं की त्या कारखान्यानं ती घालून दिली. ती खरं तर आजही महाराष्ट्राच्या औद्योगिक क्षेत्रामधल्या सर्वांनी अनुकरणीय मानायला हवी. या कारखान्यामध्ये 2 तऱ्हेच्या गोष्टी प्रामुख्यानं जाणवल्या. त्यामध्ये एक असं होती की जसं औद्योगिकरण जसं होतं तसं विचाराचं सुद्धा स्पंदन इथं सातत्यानं होती. आता आमच्या कंपनीच्या कामामध्ये हे सगळं जर करायचं असेल तर आपली कंपनी जोरानं चालायला पाहिजे ना.
तर नुसत्या हिंदुस्थानातल्या कंपन्यांशी संबंध ठेवून भागणार नाही. आपल्याला परदेशी कंपन्यांशी संबंध ठेवायला पाहिजे. 12-15 युरोपियन कंपन्यांच्या बरोबर आम्ही संबंध प्रस्थापित केले आणि या एकमेकांच्या या देवाणघेवाण्यामध्ये त्यांच्याकडे चालू असलेल्या ज्या आधुनिक सिस्टीम्स आहेत या सगळ्या सिस्टीमचा अभ्यास आम्हाला करायला मिळाला. आणि आज किर्लोस्कर वाडीमध्ये पंप, मग तो रिडेल फ्लो असो, ॲक्शियल फ्लो असो, मिक्स फ्लो असो, कुठलाही पंप असो, त्याची जगातल्या कुठल्याही पंपाच्या इफिशियन्सीची तुलना करा, आम्ही त्या तुलनेला कधीही हार जाणार नाही. आपल्या अस्तित्वाचा अर्थ असलेली एक गोष्ट आपल्याजवळ असते, जिची वेगळी जाणीव द्यावीही लागत नाही. ती म्हणजे आपला श्वास. शंतनुराव किर्लोस्करांचं किर्लोस्कर उद्योग विश्वातील अस्तित्व ही गोष्ट तशीच आहे. आपल्या सुदैवानं त्यांचं नेतृत्व या इतिहासाला दीर्घ काळ लाभलं. तसा तो एक स्वतंत्र विषय. पण लहान थोरांच्या बोलण्यातून अगदी सहजगत्या घडणारं त्यांचं दर्शनही त्यांचं सर्वांगीण थोरपण कळायला पुरेसं ठरेल. ते एकदा मी मशीनवर काम करत होतो, जॉब लावलेला, आणि पुढे त्याला सपोर्ट नव्हता. मला म्हटलं इथं सुपरवायझर कोण आहे, त्यांना बोलव. मी त्यांना बोलवलं. म्हणजे ह्या जॉबला पुढे सपोर्ट लावलेला नाही. ज्या वेळेला टोलाचा ठोका बसतो त्यावेळेला जॉब हलण्याची शक्यता आहे. पुढे सपोर्ट का लावला नाही, म्हणजे इतकं बारीक लक्ष असायचं दादांचं. ज्यावेळी मी अप्रेंटिस म्हणून HRCमध्ये गेलो त्यावेळी त्यांनी मला विचारलं, बा तू कोणत्या डिपार्टमेंटला आहेस. त्यांना मी सांगितलं की मी मेंटेनन्स डिपार्टमेंटला आहे. ते म्हणले इकडे ये. त्यांनी खांद्यावरती हात ठेवला आणि म्हणले, बाबा हे माझे पैसे पडले तेवढे घे. मी इकडे तिकडे पाहिलं, सगळीकडे तर पैसे नव्हते. छोटासा एक नट त्या ठिकाणी पडलेला होता. आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं की हे जे आहेत हे पैसे आहेत आपल्या स्वतःचे, तुमचे माझे स्वतःचे सगळ्यांचे हे पैसे आहेत. आणि असा वस्तू, कोणतीही छोटी वस्तू कुठेही टाकू नका, स्क्रॅप करू नका. मला अण्णांनी गोष्ट सांगितलेली आठवते. एकदा शंतनू काकांच्यावर बोलणं होत असताना ते मला म्हणाले, अरे मोठ्या माणसांच्या बरोबर लहान मंडळी नेहमीच आदबीनं चांगलं असं सगळं वागत असतात. मोठा मनुष्य लहान माणसाशी कसा वागतो याच्यावर त्याचं मोठेपण ठरतं. तर मला दादांच्या संबंधी एक सांगायचं आहे. तर त्यांची मेमरी, म्हणजे इतके माणसं, सामान्य मनुष्य जरी असेल तरी त्यांना ते ओळखत होते, नावानिशी ओळखत होते. शंतनरावच्या आठवणीपासून म्हणजे चांगलं गोड शाबासकी द्यायचं, कामाची चांगली प्रगती व्हायची. त्यांचं स्वतःचं स्किल बाबाचं म्हणजे मी स्वतः बघितलेलं आहे. हँड स्किल. लकाकी हा बंगला बांधायचा होता आणि तो म्हणाला मला की आपण दरवाजाचे हँडल्स करूया. 2 संध्याकाळ 2-2 तास बसून त्यांनी शेवटचे फिनिशिंग कट हाताने जे दिले त्याच्यानंतर मग आम्ही त्याचं ओतून ॲल्युमिनियमची हँडल्स केली. ती सगळी लकाकीच्या घराच्या दरवाजाला आणि फॅक्टरीच्या दरवाजाला लावली होती. शंतनराव हे खरे उद्योजक. शंतनराव किर्लोस्करांचा मला हे सांगणं सतत की हे माणसावर कामं आता करू नका, ही मशिनरीवर कामं करा. त्यामुळं त्यालाही माणसं लागतातच. माणसं जरी हिंदुस्थानात पुष्कळ असली आणि एम्प्लॉयमेंट हा जरी प्रश्न असला तरी मशिनरी वाढली की माणसंही जास्त लागतील. त्यांचा मुख्य हा आहे की एक याला काम हे दिलं ना, मग त्याच्यावर पूर्ण विश्वास टाकायचा. म्हणजे मला एकही ओकेजन आठवत नाही देवासला किंवा किर्लोस्करला की जिथे मी निर्णय घेतला तो शंतनरावांनी मला बदलावा लागला असं कधीही नाही. म्हणजे त्या माणसाचं मोठेपण केवढं मोठेपण. शंतनरावांच्या घरावर जेव्हा धाड घातली त्यावेळेला त्यांचं जे स्थिरचित्त असं वागणं आम्ही पाहिलं तेव्हा असं वाटलं की अरे काहीतरी एक वेगळ्याच पद्धतीचा माणूस आहे जो आपल्याला समजायला पाहिजे. एक दिवस जयंतरावांच्या काय मनात आलं की अरे शरद म्हणाले आपण दोघं ट्रस्टी आहोत, आपल्याकडे एवढे पैसे येतात तर आपण बँक का काढू नये म्हणले. तर आपण म्हटलं यातल्या जाणकाराला विचारू, आपण शंतनरावकडे जाऊ. तर बाबाने असं आमच्याकडे जरासं पाहिलं आणि मग म्हणाले जयंतराव माझ्या मनात एक दुसरी कल्पना आहे.
की आपण आणखी एक वर्तमानपत्र काढावं. आता जयंतराव म्हणाले की बाबा अहो हे कसं करणार तुम्ही, तुमच्याकडे संपादक नाही, तुमच्याकडे ही माहिती नाही, यातली तज्ज्ञता तुमच्याकडे नाही, कसं तुम्ही करणार. नाही जसं म्हटलं तू बँकेचं करणार आहे ना तसंच हे आहे, तेव्हा तूही बँक काढू नको, आम्ही वर्तमानपत्रही काढत नाही म्हणून. My grandfather was more, he enjoyed his art, he enjoyed his music, he enjoyed food and many other things. But that was at home. Factory was different. He could compartmentalize his mind very, very crisply. At work, he was emotionless. Out of work, at home, he had a lot of emotions, he had a lot of love for many other things. तेवढं काय रे तुझ्या सोशल वर्कचा हेतू काय. अरे म्हटलं बाबा असं आहे की गरिबाचं कल्याण, जो अडचणीत आहे त्याला मदत, तसं नाही म्हटले. माझी व्याख्या एक म्हटले, पर्पज ऑफ सोशल वर्क इज टू मेक सोशल वर्क सुपरफ्लुअस. कारण तुम्ही दयाबुद्धीने जे करता ना त्यामुळे ती माणसं अधिक पांगळी करता. कारण दया कुणावर करायची यार, दया करणार तू कोण. अरे गरजच त्या कामाची पडणार नाही असे समाज निर्माण करा तुम्ही. आणि हा निर्माण करायचा असेल तर यू नीड नॉट बी मेअरली प्रोफेशनल सोशल वर्कर्स, यू आर टू बी आर्किटेक्ट्स ऑफ सोसायटी. आफ्टर माय फादर डाईड, म्हणजे चंद्रकांत किर्लोस्कर, ही पास्ट अवे इन 1987. आम्ही सगळे मोठ्याबरोबर काम करायला लागलो. आणि त्यावेळेला मला मोठ्यावरची मॅनेजमेंट स्टाईल, मॅनेजमेंट स्किल्स खूप लक्षात आले. कारण ही रॅन द ग्रुप विथ अ व्हेरी लाईट हँड. आणि इट वॉज रिअली अ फन टाईम. कारण मोठाबा वॉज ऑलवेज देअर फॉर ॲडवाईस, पण डिसिजन ही ऑलवेज सेड वॉज आवर्स. मोठाबा पास्ट अवे इन 1994. आणि त्याच्यानंतर विजू टूक ओव्हर द ग्रुप. ही रिअली एनकरेज्ड ऑल ऑफ अस to do things. He gave us a lot of freedom to work and really led the group for the next few years. I remember with a deep sense of gratitude the efforts of so many people who helped Papa build up his enterprise. Amongst them is my father, Chandrakant Kirloskar, who was managing director of Kirloskar Brothers from 1979 to 1983. Actually, he was the architect of the success of Kirloskar Comments. But I think my father's contribution in really taking the quality and the manufacturing processes up were tremendous. And this was done actually through getting the best out of different companies. He introduced many new concepts, statistic quality control, statistical process control. The third thing that I remember about him is that in the evening when he came home, he was extremely relaxed, cheerful, and probably had one of the best senses of humor that I've found in anyone. One of the best decisions that my father took after Mr. Gune was to send Sanjay over there. And Sanjay has given Kirloskar Brothers the direction, the will, and the confidence to move ahead to become one of the better companies in the pump field. मी किर्लोस्करवाडीला आलो 1983 साली. आणि मग पहिले 2 वर्ष गुणे काकांच्या खाली, म्हणजे गुणे काका पुण्याला असायचे आणि मी किर्लोस्करवाडी फॅक्टरीचा व्हाईस प्रेसिडेंट होतो. मला एक बरं वाटतं की जी टीम गुणे काकांनी तयार केली होती, सगळे माझ्याहून मला वाटतं एक 30 वर्षांनी तरी मोठे असतील त्यावेळेला. दे वर एक्स्ट्रीमली केपेबल, दे वर एक्स्ट्रीमली लॉयल आणि लॉयल टू द फॅमिली अँड टू मी. आणि दॅट इज रिअली what allowed me to take the company where we wanted to go.
जर 15-20 वर्ष बघितली तर 2 मेजर डिसिजन्स घेतले की पंप आणि फ्लुइड हँडलिंग या फील्डमध्ये जास्ती कसं आपण वाढू शकू. आणि त्याच्यासाठी मग आपले किर्लोस्कर ब्रदर्समध्ये 2 दुसरे प्रॉडक्ट्स होते. एक म्हणजे मशीन टूल्स आणि दुसरं म्हणजे हर्मेटिक कंप्रेसर्स. ह्याच्यातून कसं बाहेर पडायचं. तर ते मशीन टूलचा धंदा हळूहळू कमीच होता आणि म्हणून एक दिवशी असं ठरवलं की आपण हा 2000 साली साधारण की हा बंदच करूया आणि तो बंद केला. हर्मेटिक कॉम्प्रेसर जर बघितलं तर तो मला वाटतं मोठावाचा एक लाडका प्रॉडक्ट म्हटला तर तसा होता. आणि एक प्रॉब्लेम जो होता की जेवढं पंपचं ज्ञान होतं तेवढं कॉम्प्रेसरचं ज्ञान नव्हतं. मग आपण कोपलंडबरोबर विच इज पार्ट ऑफ एमर्सन इलेक्ट्रिक अमेरिकन कंपनी आहे त्यांच्याबरोबर जॉईंट व्हेंचर केलं आणि 2006 साली आपण त्या जॉईंट व्हेंचरमधून सुद्धा बाहेर पडलो. आता ह्याचं कारण म्हणजे आपल्याला एक म्हणजे पंप आणि व्हॅल्व आता जे 2 प्रॉडक्ट्स आणि आपण हायडल टर्बाईन विच इज लाईक अ पंप ऑल्सो ते रोटोडायनॅमिक मशीन आहे ते ॲड केलेलं आहे. पण आपल्याकडं जे ग्रीन रेव्होल्युशन आणि सेल्फ सफिशियन्सी आणि हळूहळू पॉवर स्टेशन्स जास्ती पाहिजे होते. तर त्यावेळेला सुद्धा मी खरं तसं बघितलं तर खूप लकी आहे की आत्ता मागच्या जे 10 वर्षात चेंजेस झालेले आहेत आणि ज्या ऑपॉर्च्युनिटीज येत आहेत त्याच्यासाठी माझ्याकडं 2 असे डिरेक्टर्स आहेत जे आपल्या कंपनीला पुढं नेऊ शकतात. एक म्हणजे रमेश श्रीवास्तव जे टेक्नॉलॉजी म्हणजे पंप डिझायनर आहेत आणि सिस्टम डिझायनर आहेत. We started manufacturing pump in India in 1926 at Kirloskarvadi. That was a very simple pump for agriculture. If you see our journey today, we starting with a one conventional pump to going to very specialized technology in pumping system is a great achievement. Especially from 1990, we have drawn a route map not only for the product but for solution, pumping solution and overall system. We started with pump set, then we have gone to electromechanical, then we have gone to subsystem along with piping, and then we have gone for total complete engineering solution including civil for turnkey project. After doing so, the various turnkey project in India, we decided to go to ultimate product, that is water solution. In this journey, if we see, there are various kind of achievement in product and in projects. If we see the product, we have brought the product like canned motor pump for moderator application in nuclear power plant. That is only 3 companies in the world, they are manufacturing such pumps. Sodium pump for fast peter reactors. Similarly, if we see the certain pumps for the power plant like concrete volute pump, metallic volute pump, these are the pumps which we have brought again in the more or less same time. Today more than 100 concrete volute pumps we have utilized in various systems. One of the most prominent system is Sardar Sarovar. In Sardar Sarovar, that is which is the largest pumping system of the world, this covers 4,06,020 towns, giving the drinking water to 30 million, almost 60% population of Gujarat. If you see the water supply scheme, all metros of India is being getting serviced by us. Almost 65 cities we are serving today for water supply scheme, including our own city Pune. In this context, we have another new product which is Francis type pump, which is going to give a larger capacity pumps, which is those are in Bhima. We have bringing out the lot of innovative schemes, and I told we are moving towards green energy. The one thing which we have brought out in the solar system. Very recently, Gujarat government have taken initiative to give the drinking water to rural India
we have just replaced the hand pump and put our solar pump. KBL is continuously involved in taking care of quality and environment together. We are having a dream that we will participate in green energy. We will participate in all solutions which will be environmental friendly. We are also looking forward to having the pumping stations which are green. आणि दुसरे जे ऑपॉर्च्युनिटीज दिसतात की आपल्या देशात जर आपण करू शकलो तर आपल्या देशासारखे परदेश म्हणजे आफ्रिकेमध्ये खूप देश आहेत, साऊथ ईस्ट एशियामध्ये असेच खूप देश आहेत जे डेव्हलपिंग कंट्रीज आहेत जिथं आपले प्रॉडक्ट्स वुड बी मोस्ट अप्रोप्रिएट. त्याचबरोबर मला आठवतं आहे जयंत सप्रे जेव्हा पहिल्यांदा आले ते सुद्धा बरेच वर्ष आपल्या ग्रुपमध्ये काम करत आहेत. ते मला म्हणाले की आपल्यासारखं आफ्रिका आहे तिथं खूप ऑपॉर्च्युनिटी आहे आणि आपले एक्सपोर्ट्स तिथं खूप वाढवू शकू आपण. हे स्वप्नही तसं पाहिलं तर शंतनूरावांपासूनच सुरू होतं. 1926 साली त्यांच्याकडून उचललं गेलेलं एक्सपोर्टचं पहिलं पाऊल आणि मग पुढचा आज मितीपर्यंतचा प्रवास पाहताना एका छोट्याशा अंगणाचं विस्तीर्ण आकाश होण्याचा अनुभव मिळतो. आणि किर्लोस्कर ब्रदर्स लिमिटेड ही आज एक आंतरराष्ट्रीय कंपनी बनलीये ही सुखद प्रचितीही येते. Subsequently, in the 50s and 60s, KBL exported a lot of diesel engine powered pumps, and especially to markets like Egypt. And then later on, when we got the opportunity of doing large pumping stations on the River Nile, today we have something like 55-60 pumping stations on the River Nile, and Kirloskar pumps have helped Egypt greening its desert. In fact, so much so that a pump in Egypt is called Kirloskar. Kirloskar pumps have also helped the Southeast Asian country Laos achieving complete green revolution. What we did in Laos now is being repeated in Cambodia. Each African country's main issue today is food security. Africa has abundance of water, land is plenty, people are not many, but there is scarcity of food. Every time the African countries have to depend on import of foods. Senegal, in fact, imports about $300 million of rice every year. So self-sufficiency in rice production will make sure that these imports are prevented. So after Senegal, now we are working in countries like Mali, which is a neighboring country, Mauritania, Sierra Leone. Now all these countries ring bell to your ear because you have heard about these countries as trouble countries. In fact, I'm very happy to inform you that Portugal will have a very large irrigation project which will be dominated by the Kirloskar pumps. तसंच त्याच्याबरोबर आपल्या कंपनीने ॲक्विजिशन्स केलेले आहेत, म्हणजे मर्जर आणि ॲक्विजिशन जो M&A भाग म्हणतो तसं परदेशी जाऊन आपण 2003 साली SPP पंप्स नावाची एक कंपनी विकत घेतली. ती कंपनी लॉस मेकिंग होती. खरं आपण म्हणजे गुणेकाका होते त्यांनी त्यांच्याबरोबर पहिल्यांदा रिलेशनशिप चालू केली आणि आपण त्यांना मला वाटतं लाखांनी पंप सप्लाय केले असतील मागच्या 30 वर्षात. त्यांच्याबरोबर जॉईंटली पंप्स डिझाईन केलेत फॉर ग्लोबल मार्केट्स. तिथं परत चांगले लोक आहेत, त्यांनी ती कंपनी टर्नअराउंड केली. There's a pumping station which is called Hull pumping stations in UK, and these pumps will be used for drainage of the flooded water. So everybody is looking forward to the inauguration of this pumping stations in the month of April or May, and we are very confident that this will be a very unique example of KBL and SPP working together to make a very successful entry into United Kingdom. तसंच मग आपण एक आपल्या सिस्टम्ससाठी मद्रासमध्ये किर्लोस्कर अबान कन्स्ट्रक्शन म्हणून एक कंपनी होती ती विकत घेतली. मग त्याच्यानंतर आपल्याला वॉटर आणि वेस्ट वॉटर ट्रीटमेंटमध्ये एंट्री करायची आहे आणि ज्याच्यात जास्ती नॉलेज गेन करायचं आहे त्याच्यासाठी आपण गोंडवाना इंजिनियर्स नावाची कंपनी आपण विकत घेतली. आणि मग आपण ठरवलं की आपले जे सगळे मोठे पंप आहेत म्हणजे 1000 हॉर्स पॉवरच्या वर 2000 हॉर्स पॉवर असे हे आपल्या नावाखाली म्हणजे किर्लोस्कर ब्रँड नेम खाली आपण विकायचे.
आणि ते फार म्हणजे व्हेरी सक्सेसफुल. बेक्टेलनी आपले पंप्स आता विकत घेतलेत. अमेरिकेत टेक्सासमध्ये एक पॉवर स्टेशन आहे, इलिनॉयमध्ये एक पॉवर स्टेशन आहे. तसं बघितलं तर गंमत आहे की बुश आणि ओबामा या दोघांच्या होम स्टेट्समध्ये आता किर्लोस्कर पंप्स पॉवर स्टेशनसाठी सप्लाय झालेले आहेत. आणि मग ही ऑपॉर्च्युनिटी बघून आपण आता 2 वेगळ्या देशात कंपन्या चालू केल्या आहेत. एक आहे किर्लोस्कर ब्रदर्स युरोप, जी ॲम्स्टरडॅममध्ये आहे, आणि तिथं आपण आता पंप पॅकेजिंग चालू करणार आहोत. आणि तसंच अजून एक कंपनी थायलंडमध्ये चालू केली. With this, we are not going to be stopping our journey. Very soon, we are also planning to have a manufacturing location in Africa, because we feel that Africa is going to be a very large market in the future. In fact, I call Africa as the continent of the future. And we are also looking at a possibility of having a similar operation in Latin America. Why I talk more passionately about Africa is because here is something we do which directly affects the people. Providing food or food security to people gives you more joy than providing a highly technical solution to a customer in Texas. The farmers are so happy that whenever our people visit the areas where these pumps are supplied, you will find that people mention India, India, India. So not only have we been able to establish the brand Kirloskar, we are more happy that we have established brand India in these countries. So besides Kirloskarvadi and Devas, Kondapuri and Shirwal, we will very soon have 3 more manufacturing locations within India. One in Ahmedabad, the other one in Coimbatore, and probably in the next 1 year in Bhubaneswar, which will take the number of units manufactured for agriculture and domestic market from 25,000 pumps a month to 100,000 pumps a month. I'm Alok Kirloskar. I'm the 5th generation in the Kirloskar family. I'm Sanjay and Pratima Kirloskar's son. In the last 4 years, KBL has bought 4 companies, and that's helped us get to number 8. And going forward, I'm sure we will have to buy much larger companies. But one thing we need to do moving forward, I think, we have been able to manage R&D well. We want to, as a next step, set up an overseas R&D center so that we have the the globalized view to research. I think that's one. The other is established knowledge management systems. Being able to put those systems in place so that people and all the new people understand them. Putting in place heavy documentation systems so that processes as well as products understood properly. So there are a couple of things I feel that I can incorporate or wish to incorporate into the business as we move forward to become definitely one of the world's largest pump companies. मी जसं म्हणालो की किर्लोस्कर ब्रदर्समध्ये खूप चांगली लोक होती, विच आय इनहेरिटेड फ्रॉम गुणे काका. तसंच किर्लोस्कर वाडीमध्ये सुद्धा अगदी वेल ट्रेंड लॉयल लोक माझ्याबरोबर काम करायला होते. त्याच्यात आमचे एस बी देशपांडे होते, हू यूज टू रन द मशीन टूल डिव्हिजन. आणि मग त्यांनी किर्लोस्करवाडी, ही टूक चार्ज ऑफ किर्लोस्करवाडी आणि मेड अ लॉट ऑफ चेंजेस फॉर द बेटर. S.G. Joshi, who started from the technology field, he also took charge of Kirloskarvadi and carried the progress further, not only looking after the town factory but also the township. M.D. Deshpande, जे आमचे विकास चॅरिटेबल ट्रस्ट अजून चालवतात, जरी मला वाटतं एक 7-8 वर्षापूर्वी का 10 वर्षापूर्वी रिटायर झाले. संजय किर्लोस्कर आत्ताचे जे चेअरमन आहेत, त्यांनी हा विचार एकदा किर्लोस्करवाडीमध्ये आले होते त्यावेळेला मांडला होता की आपण जे समाजामध्ये या विकासासाठी, परिसरातल्या विकासासाठी जे काम करतो आहोत त्याला एक सुसूत्रपणा येण्यासाठी म्हणून एखादा ट्रस्ट स्थापन केला तर ते जास्त योग्य ठरेल आणि व्यवस्थित काम करता येईल. आणि म्हणून जवळजवळ मला वाटतं 1995 साली विकास चॅरिटेबल ट्रस्ट या ट्रस्टची कल्पना आली आणि मग त्याची पुढे वाटचाल सुरू झाली.
1910 साली कारखाना उभा केला, म्हणजे जवळ आलंय 100. आज किर्लोस्करवाडीला 100 वर्ष होत आहेत. याचा विलक्षण आनंद तर आहेच, पण आयुष्यभरासाठी उपयोगी पडेल असं अमोल संचित आम्हाला किर्लोस्करवाडीने जे दिलं, आम्ही तिथं संस्कारक्षम वयामध्ये असताना, ते फार मोठं होतं. अजूनसुद्धा आता जेव्हा मी सांगलीला जातो तेव्हा मी कधीही क्वचित मोटारीन जातो. कोयनामध्ये मी बसतो, बाहेर जाऊन बसतो आणि संबंध परिसर जो सगळा आहे तो पाहतो. आणि मग ती सगळी आपली गावं, नीरा आणि नंतर मग वाठार आणि सातारा, कराड, असं करत करत मग वाडी, किर्लोस्करवाडीला आली की असं वाटतं काहीतरी आपण घराच्या जवळ आलो आता. As soon as you enter the gate, you feel like you have reached home, and everything around you is known, because we had, as kids, run around quite a few places in various nooks and crannies, and it really felt like home when we came in, and there was a feeling of security when you went there. किर्लोस्करवाडीबद्दल अजूनही मला अतिशय आपलेपणा वाटतं. किर्लोस्करवाडी म्हणजे आपलं गाव. 50 वर्ष इथे पुण्यामध्ये आणि पहिली 11 वर्ष किर्लोस्करवाडीमध्ये काढलेली असली तरी अजूनही किर्लोस्करवाडी म्हटलं तर हृदयात कुठेतरी असं होतं की नाही, किर्लोस्करवाडी आपली आहे. इतकं वय झालं असताना सुद्धा किर्लोस्करवाडीला जावं, राहावं. मला कुणीतरी परवा विचारलं, जायचं का किर्लोस्करवाडीला? म्हटलं हो जायचं की, असेल तर नक्की येईन. अजूनही वाटतं परत लहान व्हावं आणि ते किर्लोस्करवाडीमध्ये जावं. आता मात्र मी असं ऐकते की वाडी अगदी काट टाकते. सगळं आमूलाग्र आता बदललेलं आहे. पूर्वीची वाडी आता काही तशी राहिली नाही. Suddenly, Kirloskar looked very advanced as what looked like before. After that, of course, all the homes, which were single-story homes, old stonework, were converted into what you see today as a villa concept as well as the new apartments. पण मला अगदी नक्की खात्री आहे की हे सगळं करणारे फक्त हात शेवटी किर्लोस्करांचाच आहे. त्यामुळे किर्लोस्कर्स हे कधीही आपली अभिजातता, आतिथ्य, आपुलकी, आदरातिथ्य आणि आस्था हा पंचसूत्री गाभा ते कधीही हरवू देणार नाहीत. Now I am very happy that they are completing 100 years and I will be there to see all this. 100 वर्ष म्हणजे चांगलंच आहे की हो. 100 वर्ष म्हणजे उच्चांकच गाठला किर्लोस्करने. काय नाही, चांगलं केलंय. अजून इथून पुढे उत्कृष्ट चांगला होईल. मला अभिमान वाटतो की एवढंसं किर्लोस्करवाडी होतं. किर्लोस्कर ब्रदर्सचं ऑफिस आमच्या गणपतीच्या देवळासमोर लहानसं एक होतं. नंतर ते पाटणकरांचं शिंप्याचं दुकान झालं. असं वाटायचं की आपण कधी वाटलं नाही की एवढे मोठे होऊ म्हणून. ते आता वाटतं हो तेवढंसं ऑफिस आणि आता हे बघा. So I really have tremendous confidence that this company in the future will not only be an Indian company, but it will be a global company. And their goal of reaching the top 5 in the world in the pump industry is something that is only a matter of time. I think the same was said 10 years ago when we said we want to be top 10 and we had number 8. So I think that's fulfilled, and I'm sure we will be within the top 5 in the next 5 years. But sustainability is what's most important. So now, at the beginning of a new century, we can look forward with great confidence and optimism, ready to face new challenges and ensure that, as our logo says, we can continue to enrich lives of millions of people around the world. जय जय श्री नवहिंद ध्वज देवा जय हो जय हो जय हो. जय जय श्री नवहिंद ध्वज देवा जय हो जय हो जय हो. शांतीची सौख्याची जगितो प्रतिमा हो प्रतिमा हो प्रतिमा हो. जय जय श्री नवहिंद ध्वज देवा जय हो जय हो जय हो.
ध्वज देवा जय हो जय हो जय हो श्री नवहिंद ध्वज देवा जय हो जय हो जय हो शांतीची सौख्याची वृद्धी कराता मानवतेचे लाभो यश वैभव विश्वाच्या शांतीचा हो तूच प्रणेता राम दिसावा राष्ट्रीता तू साधन हो जय जय श्री नवहिंद ध्वज दे